यावर्षी अर्थ मटेरियल असा विषय जाहीर झाला होता आणि मग त्याला धरून आम्ही कार्लेकर सरांच्या मार्गदर्शनाखाली ही व्याख्यानमाला केली. त्याच्यात विषय घेतला पृथ्वीवरील दगड. पहिलं अर्थात लेक्चर कार्लेकर सरांचं झालं की त्याच्यामध्ये त्यांनी रॉक म्हणजे काय, आणखी त्याविषयीची अनेक माहिती, आणखी रॉकचे प्रकार वगैरे, आणि त्याच्यात मुख्यतः त्यांनी महाराष्ट्रातल्या रॉक्सच्या बद्दल खूप सुंदर आपल्याला माहिती दिली. दुसऱ्या दिवशीचं इंटरेस्टिंग लेक्चर डॉक्टर प्रमोद हननगोड सरांनी घेतलं. बेळगाववरनं त्यांनी हे लेक्चर घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये मुख्यतः मिनरल्स हा जो दगडा रॉकच्या कॉम्पोजिशन मध्ये महत्वाचा भाग आहे तर त्याविषयी त्यांनी आपल्याला माहिती दिली. मिनरल्सचे खूप सुंदर उपयोगही त्यांनी दाखवले, त्यांचे वेगवेगळे प्रकारही दाखवले, आणखी त्याचबरोबर विषारी मिनरल्स विषयी सुद्धा त्यांनी माहिती दिली. तर खूप सुंदर लेक्चर त्यांचं झालं. काल तिसरं लेक्चर डॉक्टर मंजिरी भालेराव मॅडमनी घेतलं. आणखी त्याच्यामध्ये दगडाचा वापर मुख्यतः आपल्या इतिहासकालीन लोकांनी कशा पद्धतीने केला याविषयी त्यांनी माहिती दिली. त्याच्या आधी त्यांनी मुख्यतः माणसाची जेव्हा निर्मिती म्हणजे माणूस म्हणून जन्माला आला. प्लीज म्यूट करा, सगळ्यांना मी म्यूट केलेलं आहे. तर त्यावेळेसच्या माणसांनी कसा उपयोग केला इथपासून त्यांनी सुरुवात केली आणि मग नंतर भारताच्या प्राचीन इतिहासामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेने म्हणजे मुख्यतः मंदिर, मूर्ती आणि लेण्या या विषयात कसा कसा दगडाचा वापर केला गेला याबद्दल त्यांनी संपूर्ण भारताचं खूप सुंदर इतिहास सांगितला. त्याचबरोबर या विषयातली म्हणजे स्थापत्यशास्त्रातली प्रगती कशी होत गेली याविषयी माहिती दिली. आज आपण शेवटच्या विषयाकडे वळतो आहोत या मालिकेतल्या, आणि याच्यामध्ये मुख्यतः आपण जी उत्क्रांती झाली तर त्याचा पुरावा हा जिओलॉजीच्या दृष्टीने मुख्यतः फॉसिल्स या विषयातनं दिला गेला. तर त्याविषयीची माहिती आपण एक थोडी घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं जिओलॉजिकल टाइमस्केल नावाचा एक इंटरेस्टिंग हे आहे, सिद्धांत आहे की ज्याच्यामध्ये दगडांच्या स्तरानुसार वेगवेगळे जीव पृथ्वीवरती कसे अस्तित्वात होते याबद्दलची माहिती आपल्याला मिळू शकते. आणखी त्यासाठी आज आपल्याकडे डॉक्टर रेमंड स्वामी सर आलेले आहेत. मुख्यतः त्यांची ओळख करून द्यायची झाली तर त्यांनी MSc PhD पुणे युनिव्हर्सिटी च्या जिओलॉजिकल डिपार्टमेंट मध्ये केलेली आहे. त्यानंतर ग्राउंड वॉटर सर्वे अँड डेव्हलपमेंट एजन्सी इथे ज्युनियर जिओलॉजिस्ट म्हणून 9 वर्ष काम केलं. सध्या सर सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीच्या जिओलॉजिकल डिपार्टमेंटमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहेत. त्यांचा जर आपण मुख्यतः आवडीचा विषय धरला तर इग्नियस म्हणजे अग्निजन्य खडकांमधली पेट्रोलॉजी आणि डेक्कन ट्रॅप मधली भूजलातली हायड्रोकेमिस्ट्री या विषयामध्ये त्या सरांना विशेष रुची असं आपण म्हणू शकू. 5 पुस्तकांचं सहसंकलक म्हणून सरांनी काम केलेलं आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अनेक जर्नल प्रसिद्ध होत असतात. त्याच्यामध्ये 63 रिसर्च पेपर आतापर्यंत सरांचे प्रकाशित झालेले आहेत. भूविज्ञान, पर्यावरण म्हणा किंवा वातावरणातले बदल, नैसर्गिक आपत्ती या विषयावरती सरांच्या कामाचा सध्या फोकस आहे. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट की सह्याद्री आणि हिमालयात गरम पाण्याचे अनेक कुंड आहेत किंवा फवारे आहेत, तर त्याचा आणि अर्थकारणाचा संबंध आणि त्यातनं या गोष्टींचं होणारं एक्सप्लॉयटेशन ह्याच्याबद्दल सरांचा विशेष अभ्यास म्हणा आणखी का त्याबद्दलचं काम असं चालू आहे. सरांनी आतापर्यंत जे काम केलेलं होतं त्याच्यामध्ये खूप असं आपण म्हणू की विपरीत परिस्थिती असलेल्या लँडफॉर्म्स मध्ये किंवा त्या भागामध्ये सरांनी खूप काम केलेलं आहे. त्याच्यात मुख्यतः लडाख सारखा भाग आहे, हाय अल्टिट्यूड वाला, किंवा काराकोरम सारखी भाग आहे, सिक्कीम, अंदमान, थरचा वाळवंट, कच्छ मधली सॉल्ट पॅन्स यासारख्या ठिकाणी सरांनी त्यांची कामं केलेली आहेत. यापेक्षा अजून एक इंटरेस्टिंग म्हणजे इराण, फ्रान्स, नॉर्वे, स्वीडन, जॉर्जिया यासारख्या देशांमध्ये त्यांनी जिओलॉजिकल मॅपिंग साठी भेटी दिल्या होत्या आणि त्या विषयामध्ये काम केलं. जिओलॉजिकल सोसायटी ऑफ इंडिया, इंडियन सायन्स काँग्रेस असोसिएशन कलकत्त्याची, वाडिया इन्स्टिट्यूट ऑफ हिमालयन जिओलॉजी डेहराडून यासारख्या अनेक मान्यवर संस्थांचे सर असोसिएशन मध्ये आहेत. सध्या त्यांच्या हाताखाली 8 स्टुडंट्स PhD साठी रजिस्टर आहेत, तर त्यांच्याबरोबरही सरांचं काम चालू आहे. आता असे या विषयातले जाणकार असे आणि आपल्याला कधीही पुण्याच्या याच्यात भेटू शकतील, कारण आपल्या पुणे युनिव्हर्सिटीच्या जिओलॉजिकल डिपार्टमेंटमध्ये असे रेमंड सरांचा मी जिविधा आणखी
सर्व पार्टिसिपंट्स सारखे स्वागत करतो. वेलकम सर. आणि सरांना मी विनंती करतो की याच्या पुढची सूत्र त्यांनी घ्यावीत आणि आम्हाला या विषयाची माहिती द्यावी. ओव्हर टू यू सर. रेमंड सर. येस सर, धन्यवाद सर. सगळ्यांना एक सर फक्त एक मध्ये डिस्टर्ब करतो. सगळ्यांना एक सूचना की मी सगळ्यांना म्यूट केलेलं आहे. आणखीन तर प्लीज अनम्यूट होऊ नका. सगळ्यांचा आवाज मध्ये मध्ये येतो. एकच फक्त सगळ्यांना विचारायचं आहे की माझा आवाज येतोय ना. काही जणांच्या बॉक्स मध्ये येत आहेत की आवाज येत नाहीये म्हणून. आवाज येतोय चांगला. हा येतोय चांगला. म्हणजे त्यांच्या इथे काहीतरी प्रॉब्लेम असावा. हा येतोय. ओके, थँक्यू व्हेरी मच सर. सर यू कंटिन्यू. थँक्यू. हा नमस्कार सर, धन्यवाद लांब लचक इंट्रोडक्शन देण्याबद्दल. मी बेसिकली स्वतःला भूशास्त्र या विषयावरचा विद्यार्थी समजतो स्वतःला आणि अजून सुद्धा शिकत आहे. आणि आम्ही या 6 ते 7 वर्षाच्या कालावधीत काही फंडेज आहेत, काही फंडामेंटल्स आहेत जे शिकतो आणि हे तुमच्या स्क्रीनच्या समोर आहे. I hope that we can see the screen. These are some of the fundamentals that we study in 5 years, right? आपण ते आता अवघड गोष्ट म्हणजे मला हे जे 7 किंवा 8 वर्षाची कालावधी आहे ते 1 तासात आपल्याला पार करायचं आहे. सर मला वाटतं कोणाचं तरी सर मी केलं, अनम्यूट केलं नाही तरी मला ऐकू येते सगळं. हॅलो सर, खूप आवाज येतोय सगळ्यांचा. हो सर तुम्ही आता अनम्यूट करून बोला. मी सगळ्यांना म्यूट केलंय. नाही सर तुम्हाला अनम्यूट करा प्लीज. तुम्ही पण म्यूट झालाय. हो अजूनही आवाज येतोय सर. ऑफिस मध्ये कोणतरी बोलतोय. हा परफेक्ट. आपल्यापैकी कोणी आहे ज्यांना मराठी कळत नाही? हॅलो, सगळ्यांना मराठी समजते? हो सर, आणि थोडं इंग्लिश मध्ये बोलला तरी चालेल. कालचं पूर्ण लेक्चर परवाचं इंग्लिश मध्ये होतं, त्यामुळे थोडंफार इंग्लिश सोपं घेतलं तरी चालेल. ओके सर, ओके. असे कोण आहेत ज्यांना आपली मातृभाषा येत नाही? एनीवन? मला तमिळ येत नाही जितकं मला मराठी येतं तितकं तमिळ येत नाही. अँड भूशास्त्र याची उपमा केली तर जिओलॉजी इज द लँग्वेज ऑफ द अर्थ. पृथ्वीची भाषा ही भूगर्भशास्त्र या दृष्टिकोनातून आपण पाहतो. बरेच लोक बेसिकली त्यांची म्हणजे they don't understand the language of the earth, the language of their mother, आणि त्यामुळं we are in trouble. ओके, बेसिकली जे पृथ्वी सांगते आपल्याला ते ऐकण्याची किंवा तिचे जे भाषा आहे ते समजण्याची पलीकडचं हे प्रवास झालेला आहे. आणि आमच्यासारखे जे भूशास्त्रज्ञ आहेत ते बोलत नाहीत. कार्लेकर सर आहेत इथे, प्रोफेसर होते पुणे विद्यापीठात, इतर ठिकाणी शिकवतात. पण आमचा संवाद सोसायटी बरोबर शून्य असतो आणि म्हणून मी हे चॅलेंज म्हणून 1 तासात तुम्हाला जे 7 वर्षात शिकवतात त्याची चॅलेंज एक्सेप्ट करून मी हे
हे व्याख्यान सुरू करतो. ओके, सो बेसिकली मी नर्वस आहे. बरेच कारण आहे नर्वस असण्याचे, आणि तुम्ही सुद्धा नर्वस असाल कदाचित, कारण आईची जे मातृभाषा आहे ते आपल्याला समजण्यास हे लेक्चर मदत करेल, राईट? So the situation is very bad. Situation is like 10 blind men and the elephant, right? सगळ्यांना वाटतं की जी आपली आई आहे, पृथ्वी ही आई आहे, त्याचं भाषा आपल्याला कळते, पण सध्या आय डोंट थिंक दॅट वी आर गोइंग इन दॅट डायरेक्शन्स. आणि भूशास्त्रज्ञ हेच शिकवायला पाहिजे, लोकांपर्यंत जी माहिती आहे ती पोचवली पाहिजे. त्यामुळं हा जो संवाद आहे आपण प्रयत्न करून पाहूया. सो द सिच्युएशन अबाउट द अर्थ इज ॲज गुड ॲज इट इज ऑन द स्लाइड. 10 blind men, and I think so we are 43 and more, trying to understand the earth system, the dynamics of earth system within 1 hour. So the degree of difficulty is very, very much high. सॉरी, मी काही लोकांचे चित्र दाखवत आहे. तुम्ही कदाचित काही लोकांना ओळखलं असेल. The photographs that I'm showing you are of famous people in the history of mankind, and you will identify Socrates, for example, the great philosopher in the first case. The couple Mary and Perry Curie, ज्यांनी रेडिओ ऍक्टिव्हिटी डिस्कवरी केली. आणि खालच्या रांगेत बेसिकली 2 चित्र आहेत. पहिला जो चित्र आहे तो लिओनार्ड दा विंची, द ग्रेट थिंकर, ओरिजिनेटर ऑफ मेनी सब्जेक्ट्स. त्याचं सेल्फ पोर्ट्रेट आहे, त्यांनी स्वतःचा स्केच केलेला चित्र आहे. आणि ऑफकोर्स त्यांच्या बाजूला चार्ल्स डार्विन आहे, जे बेसिकली त्यांनी आपल्याला बायोलॉजिकल एव्होल्युशन ऑन अर्थ हे जी कॉन्सेप्ट्स आहेत, यू आर व्हॉट यू ईट, यू आर व्हॉट युअर एन्व्हायरमेंट, दॅट इज द सेकंड लॉ दॅट चार्ल्स डार्विन गिव्ह. यू आर व्हॉट यू ईट, जे आपण शिकतो त्याच्यावरून आपली पर्सनॅलिटी घडत असते. सेकंड थिंग इज यू आर व्हॉट युअर एन्व्हायरमेंट प्रोव्हाइड्स, म्हणजे बेसिकली आपण आपल्या वातावरण बरोबर घडत असतो. आपल्या मैत्री जे काही ठेवतो आपण त्यांच्या विचारातून आपण घडत असतो ॲज अ बायोलॉजिकल प्रोसेस. आणि जर आपण शिकलो नाही तर वी बिकम एक्सटिंक्ट. दॅट इज द थर्ड लॉ. इफ यू डू नॉट चेंज यू बिकम एक्सटिंक्ट. चार्ल्स डार्विन, ग्रेट एक्सप्लोरर, ग्रेट फिलॉसॉफर, यांनी सांगितलं. मी का हे चित्र दाखवतोय तुम्हाला? शेवटचा जो चित्र आहे तो बेसिकली चार्ल्स लायलचा आहे, तो जिओलॉजी संबंधित आहे. बाकीचे चित्र ह्यांनी जिओलॉजी हा विषयाचा, भूशास्त्र या विषयाचा नीव, बेसिकली दे सोड द सीड ऑफ म्हणजे सॉक्रेटिसचे काही हायड्रोलॉजिकल प्रिन्सिपल्स आहेत. लिओनार्ड दा विंची इज नोन ॲज फादर ऑफ पॅलेंटॉलॉजी. फॉसिल्स त्यांनी डिस्कवर केले, ड्रॉ केले, डिस्क्राईब केले. ह्युमन ॲनाटॉमी त्याच्यासोबतचे ड्रॉइंग्स त्यांचे उत्कृष्ट आहे. चार्ल्स डार्विननी इव्होल्युशन ऑफ लाईफ हा कॉन्सेप्ट दिला. Radioactivity by Perry and Marie Curie was discovered because there was a mineral thorite or uraninite ज्याच्यातून रेडिओ निघत होती. आपल्याकडं केरळच्या कोस्टला, किनारपट्टीला खूप थोरियम डिपॉझिट्स आहेत, आणि इंडियन शुड हॅव बीन एबल टू अंडरस्टँड रेडिओ ऍक्टिव्हिटी बेटर देन दी वर्ल्ड. मी का हे चित्र दाखवतोय? बेसिकली कारण हे सामान्य तुमच्यासारखे माझेसारखे लोक होते, आणि त्यांनी काय केलं? फक्त त्यांनी ऑब्झर्वेशन केला, त्याचं निरीक्षण केलं. दे कंपाइल्ड द इन्फॉर्मेशन फ्रॉम द डेटा दे कलेक्टेड अँड क्रिएटेड थिअरीज. सो एनीवन with observation, with eyes and with ears and with sincere determination can be a geologist, can be
the one who understands the language of the earth. तर भूशास्त्र तुम्ही हे संकोच काढून घ्या मनातून की भूशास्त्र हे खूप कठीण विषय आहे की मला जमणार नाही, किंवा हा माणूस बाबा इंग्लिश मधून बोलणार आणि आम्हाला कसं कळेल. ओके, आपण एकच भाषा बोलणार आहे आणि दॅट इज द लँग्वेज ऑफ द अर्थ. पृथ्वीचं, आईचं, आपलं जननीचं भाषा बोलणार आहे आणि ती बेसिकली जिओलॉजी आहे. बर, मी अजून तुम्हाला 3 चित्र दाखवतो इथं. कोंबडी, आंबा आणि शून्य. आणि तुम्हाला आणि तुम्हाला मी विचारू इच्छितो की व्हॉट इज द रिलेशनशिप बिटवीन दीज 3 इमेजेस, राईट? या तिन्ही चित्रातून काय तुम्हाला काय कळते हे चित्र बघितल्यानंतर. दिस इज टू टेस्ट वेदर यू कॅन कॉम्प्रिहेंड व्हॉट इज सिमिलर इन दीज 3 इमेजेस. कोणी म्हणल की बाबा सगळे गोलाकार आहेत, मग तो तुरा जो आहे कोंबडीच्या वर तो गोलाकार नाहीये, राईट? कोणी म्हणेल की अंड पहिलं का कोंबडी पहिली. दिस कॅन बी अनदर क्वेश्चन, राईट? तुम्ही सगळ्यांनी विचार करायचा आहे आणि स्वतःलाच उत्तर द्यायचंय इन द मॉडर्न पॅराडाइम ऑफ रिमोटली डिलिव्हरिंग द लेक्चर, राईट? बर, तुम्ही जर तुमचं थिंकिंग प्रोसेस चालू केलं असेल तर मी सांगतो की व्हॉट इज द रिलेशनशिप बिटवीन दिस 3 इमेजेस अँड व्हॉट आय एम गोइंग टू टीच यू. ओके, हे जे 3 चित्र आहे शून्य, जे आपण परीक्षात घेतो किंवा देतो, ओके, हे भारतीय देण आहे, सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे अरबी लोक हे 1 ते 9 हे आकड्याचा आविष्कार केलं आणि मग भारतीय लोकांनी इट वॉज इन नालंदा, राईट, दॅट द 0 वॉज इन्व्हेंटेड. आणि कोंबडी आपल्याला माहिती आहे की जी आपली कोंबडी आहे भारतातली गावरान कोंबडी, चार्ल्स डार्विननी सांगितलं दॅट गॅलिस दॅट इज द इंडियन रेड जंगल फाउल इज द ओरिजिनेटर ऑफ ऑल पोल्ट्री इन द वर्ल्ड. ऑल पोल्ट्री, बॉयलर, यू नेम द व्हरायटी. आणि त्याची जी जननी आहे ती आपल्या पश्चिम महाराष्ट्रातली वेस्टर्न घाट सह्याद्री मधली जी कोंबडी आहे त्याचा तिथून उगम झालं आणि जगभरात लोकांनी कोंबड्या घेऊन गेले, चिकन परत आले, केंटकी फ्राईड चिकन म्हणून वगैरे वगैरे. तर ही भारताची देण आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आंबा, दिस इव्हॉल्व्ड, so Mangifera indica evolved in India and Africa, and then Indians, including Mughals and other people, basically cultivated the mangoes and made thousands of varieties, which is called the king of fruits. हे जे 3 गोष्टी आहेत हे बेसिकली भारतीय आहेत, मूलभूत भारतातले आहे. चिन्ह असायला पाहिजे राष्ट्रीय, राईट? आता मी शून्याकडे येतो. मला बरेच परीक्षात शून्य मिळाले आहे, राईट? आवडीने घेतो, भारतीय वस्तू आहे म्हणून घेतो, परीक्षात घेतो, राईट? त्याच्या बाजूला जर आपण 1 टाकलं तर इट बिकम्स न्यूमरिक 1. इफ यू पुट इट ऑन टू द लेफ्ट साइड इट बिकम्स 10. इफ यू ऍड 1 more 0 इट बिकम्स 100. 3 0 दिले तर 1000, लाख, कोटी. म्हणजे हे भारतीय देण आहे की आपण एवढे काउंटिंग करू शकतो. इट इज ओनली द वर्ल्ड कॅन काउंट बिकॉज द 0 वॉज इन्व्हेंटेड बाय द इंडियन्स. दिस शुड बी द नॅशनल इथॉस, दॅट एव्हरी टाइम द डिजिटल वर्ल्ड टुडे इज बायनरी, 0 and 1. 1 was invented by the Arabs, 0 was invented by the Indians. This is digital age, right? 1000 जे आहे ती मॅथमॅटिशियन्स कसे लिहितात, 10⁻³ त्याला अजून 3 शून्य केलं की 10⁻⁶, 10⁻⁵ लाख, 10⁻⁶ मिलियन, 10⁻⁹ बिलियन. त्यामुळं 10⁻12 ट्रिलियन. 1 megabyte, 10 megabyte, terabytes, all these terms
have some Indian origin because zeros are evil. राईट. तर हे फक्त मी एवढ्यासाठी तुम्हाला सांगितलं की हाऊ टू काउंट मिलियन्स अँड बिलियन्स. वरचा प्रश्न तसाच राहिला, हाऊ ओल्ड इज द अर्थ. जी आपली आई आहे ती किती वर्षाची आहे? जिओलॉजिस्ट म्हणतात की द अर्थ इज 4.6 बिलियन इयर्स ओल्ड. म्हणजे काय? 4.6 इंटू 10⁻⁹. म्हणजे ही तर म्हातारी बाई आहे का? नाही. शी इज अ यंग, डायनामिक, स्टडी, ऑल लिव्हिंग, ऑल गिव्हिंग प्लॅनेट. तिच्या भावतीचे जे प्लॅनेट्स आहेत, मार्स, व्हीनस आणि चंद्र सुद्धा, म्हणजे तिचे सखे बहीण सुद्धा, दे आर अ डेड प्लॅनेट. राईट. पण ही जी बाई आहे, ही जी माझी आई आहे, ती इतकी ऍक्टिव्ह आहे आज सुद्धा, आफ्टर बिंग 4.6 बिलियन इयर्स ओल्ड. आज सुद्धा तिच्यावरचे सगळे प्राणी, सगळे जीवाणू हे जिवंत आहेत, कारण पृथ्वी जिवंत आहे. तर ही जी स्टोरी आपण आज सांगणार आहे ते त्या 4.6 बिलियन इयर्स पासून आत्तापर्यंत ह्या माझ्या आईचं प्रवास आहे. आणि आपल्याला ते समजून घ्यायचंय. वी हॅव टू अंडरस्टँड द इथॉस ऑफ वाय द अर्थ इज डायनामिक, why we are still alive, and why the planet itself is alive. Right? So we know that the earth was formed from the sun. आणि एक हायपोथेसिस आहे, आणि त्याच्यातून हे सगळे प्लॅनेट जे आहेत पृथ्वी सकट त्याची निर्मिती झाली. राईट. आतले जे प्लॅनेट्स आहेत, मर्क्युरी, व्हीनस, अर्थ, मार्स, हे सॉलिड प्लॅनेट्स आहेत. म्हणजे कार्लेकर सरांनी कदाचित सांगितले असेल रॉक्स मध्ये, ते दे आर रॉकी. राईट. आणि त्यातलं रॉक, सगळ्यात प्रसिद्ध रॉक कुठला आहे? जो आपल्या चितुरशिंगीमध्ये आहे, जो पर्वतीला आहे, जो बिबेवाडीला आहे, जो दिघीला आहे. राईट. तोच काळा पाषाण हा व्हीनसवर आहे, मर्क्युरीवर आहे. तोच अग्निजन्य चंद्रावर आहे खडक, जो आपण या दक्कनच्या पठारावर राहतो. म्हणजे तुम्ही, आम्ही त्याच मातीतून तयार झालेले आहेत, बेसॉल्ट. आणि बेसॉल्ट इज दी ओव्हरवेल्मिंग लिथोलॉजी ऑफ दी नोन प्लॅनेटरी और नोन युनिवर्स रॉक. तर पृथ्वीची जेव्हा निर्मिती झाली, सो व्हेन द अर्थ वॉज फॉर्म 4.6 बिलियन इयर्स अगो, it was gaseous, and then gravitational attraction मुळे it formed the solid. It went into liquid and then solidified into the earth. आणि हा जो प्रवास आहे फ्रॉम 4.6 बिलियन इयर्स ऑन टू द राईट साइड, तिथून पृथ्वीने किती उष्ण, म्हणजे तिच्या पृथ्वीच्या ग्रॅव्हिटेशनल कोलॅप्स आणि रेडिओ ऍक्टिव्हिटी, कारण पोटॅशियम, युरेनियम आणि थोरियम हे तिच्या भूगर्भात आहे, आणि त्यातून उष्ण हे बाहेर पडते. तर पृथ्वीने आपला 4.6 बिलियन इयर्सच्या प्रवासातून काय केलेलं आहे? तिने तिच्या भूगर्भातलं उष्ण बाहेर टाकलेलं आहे. अँड द अर्थ हॅज कूल्ड नॉट मोर देन 500 डिग्रीज. राईट. So you can see heat production per unit mass of the earth 4.6 बिलियन इयर्स पासून काय झालेलं आहे? खाली खाली आलेले आहे. अँड ॲट प्रेझेंट वी हॅव ओनली लॉस्ट 400 डिग्रीज. तिच्या जे बहिणी आहेत व्हीनस आणि मार्स, ते त्यांचं सगळं भूगर्भातलं उष्ण संपलेलं आहे, त्यामुळं ते वाळवंट ठरले, मेले. दे आर डेड प्लॅनेट्स. चंद्र सुद्धा डेड प्लॅनेट आहे. कुठंतरी थोडं भूकंप होतो. ओके. मून क्वेक्स अँड मार्स क्वेक, छोटे छोटे भूकंप होतात. आपल्याकडं भूकंप होतो, आपण सज्ज आहे. वी आर प्रोटेक्टेड बाय द एन्व्हायरमेंट.
because the earth is alive. And that is why we have lost only 500 degrees of internal heat, right? आणि तो जो भूगर्भातलं उष्ण आहे ते बाहेर कसं पडतं? इट फॉल्स आउट थ्रू द प्रोसेस ऑफ व्हॉल्कॅनिझम, राईट? आपल्याला हे दिसतं की लावारस बाहेर पडतो आणि त्यासोबत काय पडते? भूगर्भातलं जे काय आहे, गॅसेस आहेत, पाणी, आपण जे पाणी पितो ते सुद्धा भूगर्भातलंच आहे. आपण जे वायू, the oxygen that we breathe is also, everything on the earth is from the womb of the earth. भूगर्भातलं सगळे देण आहेत. ओके. तर हे जे व्हॉल्केनोज आहेत हे अजून सुद्धा ऍक्टिव्ह आहेत. मार्स आणि व्हीनस ह्या प्लॅनेट्सवर व्हॉल्कॅनिझम हॅज सीज्ड, इट इज डेड, ऑल ऑफ द इंटरनल एनर्जी इज लॉस्ट. सो ही जी पृथ्वी आहे, ही जी माझी जननी आहे, ही जी माझी आई आहे, ती अनेक वर्ष चालू राहील, कारण तिच्यातलं जे शक्ती आहे that is really going to keep us alive. But are we going to be alive? तर ही स्टोरी त्या दृष्टिकोनातून पाहायचं आहे, राईट? सो भूगर्भातलं उष्ण पृथ्वीवर बाहेर कसं पडते? ते समुद्रा सपाटी खाली इन द मिड ओशन, समुद्रात मधल्या भागी मिड ओशॅनिक, ह्या ठिकाणी भेगा होतात. जसं आपण अंडी किंवा बटाटे जास्त उकळलं तर काय होतं, आतले जे उष्ण आणि गॅसेस आहेत ते वरचं कवच फोडते, राईट? तसे त्या प्रकारे पृथ्वीच्या सतहवर काय होतंय, इट इज गोइंग टू ब्रेक अँड वी गेट अ लॉट ऑफ लावा कमिंग आउट फ्रॉम द मिड ओशॅनिक रिजेस इन द फॉर्म ऑफ लाईन्स. त्यामुळं we find that a lot of oceanic basins are basically basaltic, अग्निजन्य खडक लावा रसाने तयार झालेले आहेत. आपल्याला वाटतं की सगळ्या नद्यातून माती जाते आणि सगळ्या समुद्रात मातीच असणार आहे. फक्त भूखंडच्या जवळ माती आहे, राईट? बट ओपन समुद्रात माती नव्हे, मोस्टली आपल्या सारखं जे काळा पाषाण आहे आपल्या भोवती तसंच ते समुद्र सपाटीवर आहे, राईट? सो द अर्थ लुजेस हीट थ्रू द मिड ओशॅनिक सिस्टम. सो वन टाइप ऑफ व्हॉल्कॅनिझम इज मिड ओशॅनिक व्हॉल्कॅनिझम, राईट? NIO किंवा इतर जे संस्था आहेत ते सागर मध्ये बोटी किंवा लॉन्चेस किंवा शिप्स, मोठे मोठे रिसर्च वेसल्स हे पाठवतात आणि वी आर स्टडिंग दॅट, राईट? तर मी तुम्हाला ॲनिमेशनच्या द्वारे दाखवतो मिड ओशॅनिक रिज कसं आहे. तर समुद्र सपाटी खाली बेसिकली वी गेट द मिड ओशॅनिक रिज आणि लावारस तिथे फ्रॅक्चर्स आणि क्रॅक्स मधून द लावारस कम्स आउट अँड लावाज देन स्प्रेड. कारण the circumference of the earth in the past 250 million years is near constant. So we have a contracting earth rather than an expanding earth, and therefore the surface area is near constant for the past 300 million. Million म्हणजे किती? 10 raised to 6. So 300 into 10 raised to 6 या कालावधीत पृथ्वीचा जो सतह आहे, जो व्यास आहे, जो सर्कम्फरन्स आहे ते बेसिकली कॉन्स्टंट आहे. त्यामुळं लावारस बाहेर पडला तर काय होतं, तर लावारस मूव्ज अवे. आणि या लावारस मध्ये काय होतं, जसं आपल्याकडं कन्व्हेयर बेल्ट असतो किंवा जसं आपल्याकडे एस्केलेटर असतो तसा वी स्टार्ट पुशिंग फ्रॉम दी सेंटर. आणि जितकं आपण पुश करतो खालून परत लावारस वरती येतो. आणि ह्याच्यामुळं काय होतं, जे काय भूखंड आहे वरचे कवचवर ऑन द क्रस्ट, दीज आर पुश्ड. त्यामुळं काय होतं, कॉन्टिनेंट्स मूव्ह. ओके. आणि जेव्हा द ओशन फ्लोर मीट्स द कॉन्टिनेंट
like it meets over here. So what happens? Continent starts, the ocean floor starts spreading like this. But when it comes in contact with the continent, भूखंडाच्या जवळ आलं तर काय होतं? the continent starts going down आणि इथं सबडक्शन होतं. त्यामुळं काय होतं? you get a convective cell. लावा रस बाहेर पडतो आणि मग परत समुद्राचा जो बेसॉल्ट्स आहेत ते परत खाली जातो in the form of island arc. Okay, so we will go slowly and see island arc. Okay, so this is what is happening. परत पाणी, लावा, थंड झालेला लावा हे कॉन्टिनेंटच्या खाली जातो आणि मग तिथून परत वितळतं आणि यू हॅव अ सेकंड टाइप ऑफ मॅग्नेटिझम, आयलंड आर्क. आता तिन्ही प्लॅनेट्स मार्स, व्हीनस, मून आणि अर्थ ह्यात फरक आहे. फॉर एक्झाम्पल व्हीनस मध्ये फक्त एक व्हॉल्कॅनो आहे आणि अख्खा जो भूगर्भातलं उष्ण आहे त्या एका व्हॉल्कॅनो मधून बाहेर पडलेला आहे. राईट, सो दीज आर दी प्रोसेसेस. पण अर्थ मध्ये काय आहे की लावा रस समुद्राच्या मधील भागातून बाहेर पडतो. इट कम्स आउट ॲट द मिड ओशनिक रेंज, ट्रॅव्हल्स, pushes continents and then goes back again. So we have double melting आणि त्यामुळं एक कन्व्हेक्टिव्ह सेल तयार होतो आणि आतला जो भूगर्भातला जो उष्ण आहे तो या कन्व्हेक्टिव्ह सेल मुळे इन्सुलेशन मिळतो आणि म्हणून what has happened that the earth has basically reduced heat losses. So this is the reason why the earth has lost only about 490 degrees Celsius of heat, and therefore this lady called my mother is going to be alive for millions and millions of years if this is the process of volcanism. Okay, तर हे त्यामुळे काय होतं? ओशन्स ओपन अप आणि ओशन्स ग्रो, continents are moved, and when continents move, whatever life is there, whatever animals are there, they also move and they start evolving independently. Okay, so this is what the earth does. आणि ह्या प्रोसेस मध्ये काय झालेलं आहे? ह्या प्रोसेस मध्ये भूगर्भातलं जे खडक आहे त्याला मॅन्टल म्हणतात. त्या खडकातून काय कशाची निर्मिती झाली? द स्किन ऑफ द अर्थ विच इज कॉल्ड द क्रस्ट, ह्याची निर्मिती झाली. द क्रस्ट इज एक्सटेंडिंग इन थिकनेस फ्रॉम 5 to 40 kilometers. In the Himalayas it is 70 kilometers. So the Himalayas has a very very thick crust, right? And what has happened? जे मेटल्स आहेत, जे लोह सारखं जे तत्व आहेत मॅन्टल मधून ते खाली गेलेले आणि सिंक झालेले आणि दे हॅव फॉर्म द कोर. सो व्हॉट हॅज हॅपन्ड इन द प्रोसेस ऑफ व्हॉल्कॅनिझम? यू हॅव basically evolution of the crust and the core, right? Okay, तर कोर हा जो क्रस्ट जो आहे तो कसा त्याची कशी निर्मिती झालेली आहे? जे भूगर्भातलं उष्ण आहे त्यातलं मटेरियल बाहेर येऊन त्याचं थिकनेस वाढत गेलेलं आहे. फ्रॉम 4.6 billion years to present the crust has evolved in its thickness. And as the crustal thickness evolves, okay, we find that it can be colonized by life. Otherwise, the evolution of life is mostly related to the oceans, right? Third, this is the idea and philosophy of the crust. So we have created the lithosphere, we have created the hydrosphere. कारण जेव्हा लावारस बाहेर पडतो त्याच्याबरोबर गॅसेस पण बाहेर पडतात, इन्क्लुडिंग वॉटर वेपर. आणि वॉटर वेपर बेसिकली कंडेन्सेस and therefore you have atmosphere and you have hydrosphere, right? सगळं जे पाणी आहे पृथ्वीवर ते भूगर्भातूनच आलेलं आहे. सो द प्रवास जो क्रस्टचा झालेला आहे फ्रॉम अ हॉट अर्थ like is shown in the left, to the
blue planet Earth. And therefore we find that जसा जसा क्रस्ट वाढत गेला तसा तसा खालच्या ग्राफ मध्ये बघू शकतो आपण from 3 billion years ago the sea level has also increased, right? So the sea water in the sea, today's water in the sea is the highest water on earth. It was negligible in the past 3 billion years पासून कमी होतं पाणी, कारण अर्थ वॉज हॉट आणि त्याचं बाष्पीभवन झालं, राईट, अँड इट वॉज लॉस्ट इन टू स्पेस. जसं जसं crust got thicker, the water started accumulating on the surface. Thicker crust means cooler crust, and cooler crust allows precipitation and accumulation of the water. And therefore the oceans have not been the oceans in the past. The oceans have increased, and the hydrological cycle, पावसाचं प्रमाण, गोडे पाण्याचं आणि खारे पाणीचं प्रमाण हे 3 billion years पासून वाढत चाललेलं आहे, राईट. सो दॅट इज वाय we find that before 3 billion years the earth was very hot, there was very little water, आणि त्यावेळेस सूक्ष्म जीविका सुद्धा नव्हते, राईट. the oceans may be acidic, आता अल्कलाइन आहेत, राईट. जास्तीत जास्त काय होतं, समुद्रात पोहले तर डोळे जळतात, पण ऍसिड मग कातडी पण जळाली असते, राईट. सो लाईफ इज बेटर प्लेस टुडे देन इट वॉज इन द पास्ट, राईट. इफ आय मेड माय पॉइंट, मला पुढे जायला पाहिजे, कारण हा विषय नाही आपला, पण आपण ते बिल्ड करत आहे, राईट. त्यामुळं जो लाल लाईन आहे, आपण आता समुद्र सपाटी बघू, right. We will see the eustatic sea level that is from the past to the present. खालचा जो प्रीकेम्ब्रियन आहे तो अराउंड 3 billion years पासून चा ग्राफ आहे, आणि वरचा जो भाग आहे तो बेसिकली आजची परिस्थिती आहे, आणि जो लाल लाईन आहे या ग्राफवर तो सध्याची समुद्र सपाटी आहे, राईट. सो दॅट इज द सी लेवल ॲट द प्रेझेंट मीन सी लेवल, राईट. म्हणजे पुणे मुंबईमध्ये म्हणजे मुंबईला समुद्र आहे, राईट. फॉर एक्झाम्पल चौपाटी किंवा कोलाबा वेधशाळा, दॅट इज क्लोज टू द 0 स्टोन इन एलिव्हेशन, आणि राईट. तर हा जो ग्राफ आहे तो बेसिकली 0 to 100 meters आहे वरचा, आणि सध्याची जी वॉटर लेवल आहे ती अराउंड 40 meters आहे फ्रॉम 0, राईट. सो ऑलरेडी इट इज अ रायझिंग सी लेवल, राईट. आणि काही काही जे टाइम स्पॅन आहे, द ओशन वॉटर्स केप फ्लक्च्युएटिंग. आता वेन देर इज अ हायर ओशन वॉटर्स, लाईफ कॅन डायव्हर्सिफाय. जास्त पाणी असेल तर पाणी काय करते, इट ऑन लॅप्स ऑन टू द लँड, जमिनीवर त्याचा प्रहार होतो आणि जमीन पाण्याखाली बुडते, राईट. आणि पाण्याखाली बुडलेलं जमीन जे आहे त्याचं झीज झालेलं असतं बिकॉज ऑफ वेदरिंग, आणि इट रिलीसेस ऑल द मायक्रो न्यूट्रिएंट्स रिक्वायर्ड फॉर लाईफ. आणि सूर्याचं प्रकाश त्या शॅलो वॉटर्स मध्ये जाते, आणि यू गेट ह्यूज अमाउंट्स ऑफ वॉर्म वॉटर्स ऑन द कॉन्टिनेंट अँड लाईफ टीम्स ओव्हर देअर. त्यामुळं काही भागात काय होते की डायव्हर्सिफिकेशन ऑफ लाईफ टेक्स प्लेस. ओके ओके, लेट अस गो फर्दर. आता जो वेळ आहे तो बेसिकली जिओलॉजिस्ट लोकांनी पृथ्वीचा जो वेळ आहे 4.6 बिलियन, त्यांनी काय केलं, त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आणि त्याला नावं दिलेले. ओके, सो द बिगेस्ट टाइम स्पॅन इज कॉल्ड एन इऑन, स्मॉलर इज एरा, पीरियड अजून छोटं टाइम स्पॅन आहे, आणि इपोक्स आर द स्मॉलेस्ट टाइम स्पॅन. आणि त्यांनी असं हे डिवाइड केलेलं आहे, राईट, फ्रॉम 4.6 बिलियन इयर्स टू प्रेझेंट. त्याचे नाव आहेत, राईट, टाइम स्पॅन्स. तर आपण या जार्गन मध्ये न पडता की पृथ्वीवर फॉसिल्स जे आहेत ते कसे कसे इव्हॉल्व होत गेले ह्या स्टोरीकडे वळूया, राईट. जर
पृथ्वीचं जे वेळ आहे 4.6 बिलियन, इफ यू कन्सिडर दॅट दिस इज अ क्लॉक जस्ट लाईक वन डे टुडे, मग द अर्थ वॉज हॉट फॉर अ लॉट ऑफ टाइम. हे इकडे सगळं जे ब्लू दाखवलेले आहे 13% आर्कियन, हेडियन टू प्रोटोझोइक, ह्या काळात द अर्थ वॉज सफिशियंटली हॉट. सो इन हेडियन अँड आर्कियन we do not have evolutions of the oceans. Okay, there were oceans, but they were acidic, they were hot, and they were suppressed. त्यामुळं फक्त if there was life, there were very very small unicellular organisms. Okay, सूक्ष्मजीवी organisms होते, right? And त्याच्यानंतर प्रोटोझोइक मध्ये, म्हणजे आपण जर शहाबादला गेलो, कलादगीला गेलो, किंवा कडप्पा मध्ये गेलो, श्रीशैलमला गेलो, किंवा विंध्यन च्या ह्याच्यात गेलो, तर त्याच काळाचे खडकं इथं दिसतात, प्रोटोझोइक इयॉन, राईट? आणि मग नंतर 500 मिलियन पासून समुद्र शांत झाला, जास्त पाणी वाढलं, आणि म्हणून काय झालं, the life on earth took a good handle and started evolving. Okay, so this is the geological time scale. आपण ह्याच्यात जाऊ नये सध्या, just understand the ठळक बातम्या आणि ठळक स्टोरी कमिंग फ्रॉम हिअर. तर पृथ्वीवर प्री केम्ब्रियन लाईफ कसं होतं, राईट? पृथ्वीवर जेव्हा पाणी शांत झालं, जेव्हा we had temperatures that could be inhabited, then we had small unicellular means, for example आजचा कोरोना व्हायरस युनिसेल्युलर, एकच सेल आहे त्याला, ओके, एकच कोशिका, राईट? युनिसेल्युलर. तिथून जो प्रवास झाला इंटू मल्टीसेल्युलर लाईक अस ह्युमन्स, ओके, स्पेशलायझेशन झाले कोशिकाची, आणि म्हणून एकापासून अनेक कोशिका आणि ऑर्गॅनिझम्स कॉम्प्लेक्स बनत गेले. सो इन प्री केम्ब्रियन लाईफ वी हॅव फॉर द फर्स्ट टाइम जोधपूर सारख्या ठिकाणी, राजस्थानमध्ये जोधपूर आहे, तिथे सँडस्टोन आहे. मारवाड मध्ये यू गेट जोधपूर सँडस्टोन, आणि त्याचे मोठे मोठे किल्ले आहेत. मेहरामगड फॉर एक्झाम्पल जोधपूर सँडस्टोननी बनवलेलं. त्या स्लॅब्सवर बघितल्यावर तुम्हाला कळतं की हे खाली दाखवलेले दोन जीवाणू ह्याचे इम्प्रिंट्स मिळतात. सो दे आर नॉट ऍक्च्युअली फॉसिल्स, बट दे आर इम्प्रिंट्स ऑफ फॉसिल. आता हे काय आहेत आपल्याला माहित नाही, जगाला माहित नाही, पण एडिकारिया या नावाचं ऑस्ट्रेलियन टेरेन आहे, ऑस्ट्रेलियामध्ये आहे, तिथे हे पहिल्यांदा आढळल्यामुळं त्यांना एडियाकारेन फॉना असं नाव दिले. ते कदाचित सॉफ्ट पार्ट, जेलीफिश आणि स्पॉन्जेस असे आहेत, शेवाळ्यासारखं दे यूज टू ग्रो, अँड ते आता दे आर इन दी रॉक्स. आपल्याकडं वी गेट एडिकारिया फॉना इन दी जोधपूर सँडस्टोन्स, राईट? किल्ल्यात सुद्धा कधी कधी आपल्याला हे पॅचेस मध्ये दिसतात. ओके, आणि आजच्या क्वारीज मध्ये हे भरपूर निघतात, पण लोकांना माहित नाही त्याची व्हॅल्यू काय. Okay, so you get this Ediacaran fauna. Charles Darwin did not know about them, okay, or he just knew about them, and no great work has been done. It has been done in Australia. 1 or 2 reportings India मध्ये केलेले आहेत, आणि कॅनडा मध्ये थोडे केलेले आहेत. and these are the soft part animals only. त्याचे फक्त ठसे किंवा इम्प्रिंट्स आहेत दगडावर, आपल्याला माहित नाही. सो दीज आर फ्रॉम प्रोटिस्टा टू व्हेरी व्हेरी सिम्पल लाईफ फॉर्म्स, राईट? अजून एक चित्र मी दाखवतोय तुम्हाला बाजूला. बेसिकली हे जे आहे हे कडप्पा बेसिन मधून आहे. बेसिकली याला स्ट्रोमॅटोलाइट्स म्हणतात, राईट? हे बेसिकली आपलं जे चुनखडी आहे, बेसिकली लाईमस्टोन, त्यात आढळून येतात, राईट? ते बेसिकली शेवाळ्यासारखं आजचं जे विहिरीत आपण किंवा पाण्यात बघतो फाईन फिलमेंटस शेवाळा, त्या प्रकारचे ब्लू ग्रीन algae आहेत. These are the first type of landforms that are known as
स्ट्रोमॅटोलाइट्स. ओके, ते ब्लू ग्रीन ॲल्गी ते फोटोसिंथेसिस करू शकतात. सूर्यप्रकाशातून त्यांनी दे क्रिएटेड देअर फूड अँड दे इन्फेस्टेड दी सीज. ओके, आणि आपल्या भारतात यू गेट देम एव्हरीवेअर. You get them in limestones from Bhander, in Madhya Pradesh, Rewa. You get them in Vampalli, okay, in Kadapa, right? Kaladgi basins मध्ये मिळतात, शहाबाद वाडी जवळ मिळते. ओके, तर these are about 2.6 billion years old fossils, right? आणि you can see की त्याचं शेवाळा सारखी जी स्ट्रक्चर आहे, they are still preserved in the rock, right? So these are the early kind of life forms भारतात जे मिळतात. they are called stromatolites. तुम्ही आमच्या डिपार्टमेंटला किंवा कुठल्याही जिओलॉजी डिपार्टमेंटला गेले तर हे दगड तुम्हाला बघू शकतो. ओके, व्हेरी इझिली अवेलेबल. ओके, आणि आपण काय करतोय बेसिकली याला प्रिझर्व करत नाही, सगळे लाईमस्टोनचं आपण सिमेंट करतोय, राईट? त्याच्याबरोबर ही जी वेल्थ आहे फॉसिलची ती पण गायब होत चाललेली आहे, राईट? सो दिस इज द प्रॉब्लेम आपल्याकडं, राईट? वी डू नॉट. आणि झामरकोटरा राजस्थानमध्ये बेसिकली तिथे असे अनेक प्रकारचे स्ट्रोमॅटोलाइट्स मिळतात, अँड दॅट इज द नॅशनल म्युझियम for stromatolites in India, created by the Geological Survey of India. Okay, so this is important information ki Bharatat there are natural wonders, geological wonders, आणि त्याचं एक पुस्तक आहे जिओलॉजिकल मॉन्युमेंट्स ऑफ इंडिया, राईट? आणि त्यातलं झामरकोटरा मधलं त्याच्यातून आपण आता फॉस्फरिक ऍसिड काढतो. बेसिकली वी आर मायनिंग दिस स्ट्रोमॅटोलाइट्स अँड द लाईमस्टोन्स, आणि बेसिकली NPK फर्टिलायझर जे आहेत त्यात आपण ते वापरतो, राईट? पी जे आहे फॉस्फरस आहे. हे इंडियाज लार्जेस्ट फॉस्फरेट माइन इज इन स्ट्रोमॅटोलाइट्स, राईट? आणि दिस इज सम ऑफ आर ओल्डेस्ट नोन फॉसिल्स इन इंडिया. ठीक आहे, तर दिस इज द काइंड ऑफ. आता मी हे बोलत नाही की जसं जसं ऑक्सिजन वाढत गेले तसं तसं ह्या जे ब्लू ग्रीन अल्गी होते, बेसिकली जे स्ट्रोमॅटोलाइट्स होते, त्यांनी काय केलं की पाण्यातलं जे कार्बन डायऑक्साईड होतं त्याला चुनखडी म्हणून प्रेसिपिटेट केले, राईट? कारण ते कार्बन डायऑक्साईड पाण्यातून घेत होते आणि सूर्यप्रकाशातून त्यांनी फोटोसिंथेसिस करून they were creating energy. So what happened? They consumed the carbon dioxide. ओके, तुम्ही जर आजच्या नदीत आता राहिलेलं नाहीत, मोस्ट ऑफ आर नदीज हॅव बिकम गटर्स, राईट? पण जिथे स्वच्छ पाणी म्हणजे ट्रान्सपरंट पाणी होतं विथ लो टर्बिडिटी, तिथं शेवाळा, आपल्या विहिरीत शेवाळा जसं एक्युम्युलेट होतात, तिथे बघू शकतो की बेसिकली दे क्रिएट फोटोसिंथेसिस. पाण्यातलं कार्बन डायऑक्साईड ते बॉडी बिल्डिंग साठी तयार करतात आणि दे रिलीज ऑक्सिजन. आणि पृथ्वीवर the amount of carbon dioxide reduced around 4.6 billion years to present, and the level of oxygen increased at around 2.6 billion years. आणि त्यामुळं काय झालेलं आहे तुम्ही बघू शकता, त्याचा तुलनात्मक जे तक्ता आहे इथं, that the composition of Earth has 21% oxygen while Mars has only 2.5% oxygen and Venus has none. म्हणजे जे ऑक्सिजन व्हॉल्केनोज मधून बाहेर पडलं ते कुठंतरी रॉक मध्ये, सेडिमेंटरी रॉक मध्ये लुप्त झाले. पण इथं काय झालं, द ब्लू ग्रीन अल्गीज फ्रॉम द कडप्पा बेसिन फॉर एक्झाम्पल, दे रिलीज्ड ऑक्सिजन अँड दॅट इज हाऊ दे रिमूव्ड कार्बन डायऑक्साईड. म्हणजे आपण म्हणतो ग्रो मोर ट्रीज, डोंट कट ट्रीज वगैरे वगैरे, पण ह्या काळात 2.6 बिलियन इयर्स टू 500 मिलियन इयर्स, 450 मिलियन इयर्स, या पृथ्वीवर झाडं नव्हती. त्यावेळेस पृथ्वीने काय केलं, कार्बन डायऑक्साईड. हे जे सूक्ष्म जीविका आहेत स्ट्रोमॅटोलाइट्स, दे प्रॉबेबली वर इम्पॉर्टंट टू रिमूव्ह
carbon dioxide and deposit them as chunkhadi, as limestone, and release oxygen. And you know what happens to oxygen. So the percentage of oxygen on the earth continued to increase, and it continues to increase even today. But humans, as we will see in the end of the lecture, Anthropocene मध्ये आपण काय करतोय? ओके, आपण दादागिरी करतोय. आपण सगळे जे पृथ्वीने मेहनत करून कार्बन डायऑक्साईड समुद्र सपाटीमध्ये किंवा समुद्रात सिक्वेस्टर केलं, ट्रॅप केलं, ते आपण सिमेंट म्हणून बाहेर काढतोय, राईट? फॉसिल फ्युल्स मधून बाहेर काढतोय. तर मनुष्य हे सगळं म्हणजे त्यांनी हे भाषा त्यांना कळत नाही म्हणून ते हे सगळं धंदे करत बसलेले. आय एम सॉरी टू से दॅट. Okay, but the fossils have not only created a hospitable planet, but they have been able to contribute to increased oxygen. No other planet has it. आणि जे कोर बनलेलं होतं त्यांनी काय केलं, बेसिकली the core is an iron nickel core. It is solid and it is has a liquid outer core. तर त्याच्यामुळं काय झालं, it created a geodynamic field आणि it created the earth's magnetic field. सूर्यातून जे किंवा स्पेस मधून जे कॉस्मिक रेज येतात किंवा सूर्यातून जे सोलर फ्लेअर्स मधून सोलर विंड्स येतात, त्यांनी हे सगळं गॅसेस बाहेर काढलं असतं, जसं मार्स आणि व्हीनसवर झालेलं आहे. पण हिअर the earth's geomagnetic field has created a kavach, and therefore all of the oxygen is still there on the earth. If the geomagnetic field goes off and if we keep killing plants and animals out, then the earth will respond. It is a threat to your own existence, right? So please respect Mother Earth. Okay, मी आता हे सगळं बोलत नाही, वेळ नाहीये त्याला. पण 540 मिलियन पासून काय झालेलं आहे की क्लायमेट हे कॉन्स्टंटली व्हेरी होत आहे. ओके, आणि त्याच्यासोबत काय झालेलं आहे की ऑक्सिजन हे सुद्धा प्रमाणे जसं सी लेवल इन्क्रीज आणि डिक्रीज होत होतं तसं ऑक्सिजन लेवल सुद्धा डिक्रीज होतं. तर ऑक्सिजन जातं कुठं? ऑक्सिजन गायब कुठं होतं? द टोटल बजेट ऑफ द ऑक्सिजन ऑन द अर्थ इज इन्क्रीजिंग. ओके, so where does oxygen get locked? Oxygen gets locked in ice. All the gases get trapped in the ice, including carbon dioxide, right? So if the earth gets hot, the ice melts, and what is released? Carbon dioxide and oxygen is released. If the earth witnesses cold climates, then what happens? That the carbon dioxide and oxygen is trapped in the ice. So climate change is related to where the continents are sitting on the earth, right? If the continents are sitting on the southern hemisphere, as Antarctica is sitting today, then it should be trapping carbon dioxide. On the contrary, it is heating because of human consumption of petroleum and petroleum products and release of carbon dioxide. And therefore, what is happening? There is a warming, 1 or 2 degrees of warming, and therefore we are releasing carbon dioxide. So this is a good takta. Cartoon वापरलेला आहे because there are students who need to be inspired. So from unicellular animals, life has gone into Ediacaran fauna, and from there it has diversified into complex life forms, right? आणि काय होतं? Complex life forms, they get adjusted to a lifestyle. आपण जसं ऍडजस्टेड आहेत, AC पाहिजे, पंखा पाहिजे, वीज 4 तास गेलं तर आपण we are the bosses now. We get uncomfortable. Charles Darwin म्हटलं, if you cannot change, you become extinct. त्यामुळं evolution and extinction go hand in hand. When an organism basically becomes adapted to its environment,
he starts dominating the food chain. जसं आज आपण करतोय, आपण ठरवतोय फॉरेस्ट कुठं असायला पाहिजे, किती प्राणी ठेवायला पाहिजे, आपण सिंह द्यायचं का नाही, दुसऱ्या प्रदेशाला द्यायचंय का दुसऱ्या कंट्रीला द्यायचं, हे सगळं ह्युमन्स आर डिसाइडिंग, राईट. किती कुत्र पाळायची, दिस इज ऑल व्हॉट ह्युमन्स आर डुईंग. दे आर डिक्टेटिंग द फूड वेब. किती ग्रीड, माणसाला किती लागते, बट ग्रीड, and there is no end to greed. That is the problem, right? So when he becomes highly specialized, and pratyek जीवाणू became highly specialized, adapted to its time. But climate is not a constant. Climate changes, current, it is dependent upon other factors that you cannot control. Loss of internal heat, space, how the sun and the earth interacts, planetary superconjunction, amount of solar winds, things that are not in your hand. And therefore, what Charles Darwin said was, as an organization or organism specializes, it starts exploiting its environment and it becomes used to things in life. And when the climate changes or some change is there, if it cannot adapt, then it becomes extinct. And therefore, we have this evolution of life with time. प्रत्येक वेळा काही अपघात झाला, in terms catastrophic disturbance of the earth, काय होतो, जीवाणू जे सगळ्यात वर बसतो त्याला खतरा असते, he is under threat and वो लुप्त हो जाता है. This is the problem, right? And therefore we have extinctions and we have diversifications of life. So evolution is a complex play between the environment, between competing forces, competing forces for food, for territory, and also to the environment. If there is too much carbon dioxide, it will get extinct. If there is too much heat, it will get extinction. If it becomes too specialized, like we are the bosses now, we will get extinct. Okay, so the next big extinction could be us, and our dogs will overtake us. कारण ते आता कुत्र्याला बघून कळतं की मालक कसा असणार आहे, राइट. कुत्ते की मिजाज and घरवाले की मिजाज, this matches nowadays. Okay, they have become highly specialized. Dog food मिळते, लोकांना मिळत नाही कधी कधी. But we have adapted and the dogs have learned to coexist with me. They're very intelligent, okay? They're very, very intelligent, right? So the next animal that may take over may be dogs, okay? So this is what India is, and I will take you through this, okay? So this is what happened in the past 300 million years, okay? We are getting to the time now. So in next 20 minutes, I will explain how the earth has evolved in the past 300 million years, right? The continents have moved. तो पहिला जो कॉन्टिनेंट होता, इट्स कॉल्ड अ सुपर कॉन्टिनेंट. हा जो कॉन्टिनेंट आहे तो त्याला गोंडवाना खंड, भूखंड म्हणतात, राईट, इन द सदर्न हेमिस्फियर. आणि गोंड जे सातपुडा मधले आपले भारतीय लोक आहे, ट्रायबल ब्युटिफुल पीपल, गोंड्स, these are basically the people who inhabit India, आणि tribal inhabitants, and the world has taken note and called the supercontinent as Gondwana. गोंड लोकांच्या वतीने या कॉन्टिनेंटला नाव दिलेलं आहे. ओके, तर खालचा जो भूखंड आहे तो गोंडवाना आहे, वरचा जो भूखंड आहे तो लॉरेन्शिया आहे, दॅट मीन्स नॉर्थ अमेरिका आणि युरोप, राईट. आणि भारत जो आहे तो या भूखंडाचा भाग आहे, साऊथ अमेरिका, आफ्रिका, इंडिया, एंटार्क्टिका, right, and of course Australia, right? So just look at this video and enjoy it. आता भारताकडे बघा, भारत हा तुटला, गोंडवाना लँड तुटला, आणि फ्रॉम 260 मिलियन इयर्स भारताने हे दिस आपला जो भूखंड आहे, इट हॅज डन समथिंग युनिक इन द वर्ल्ड. इट हॅज मायग्रेटेड फ्रॉम द सदर्न हेमिस्फियर टू द नॉर्दर्न हेमिस्फियर. And therefore, what has happened? Charles Darwin was the first to predict this.
की आपल्याकडे सिंह आहे, आफ्रिकामध्ये सुद्धा सिंह आहे. राईट. तुम्हाला माहिती नसेल किंवा माहिती असेल, आय विल प्ले इट अगेन ॲज आय स्पीक. सॉरी, या. आपल्याकडे चिता आहेत, आफ्रिकामध्ये पण चिता होत. राईट. आपल्याकडं रायनोज आहेत, त्यांच्याकडे रायनोज आहेत. So that is because the continent was together. And then after the continent broke, we still had hippos, we still had giraffes, we still had rhinos, for example. Elephants. In India there are elephant, Asiatic elephant. In Africa there is elephants. So we had ostriches, we had giraffes, we had everything that Africa had, we had. And as India moved from the southern hemisphere, the climate changed. From the southern hemisphere, which is temperate grassland type, we came to tropical, and then we slammed into Asia. So what happened? What happened? आपला जो life forms होते, basically, for example, the lions could not live in the grassland. There were no grasslands anymore. The giraffe could not live in the savanna type because it became tropical. And the cheetahs, these animals could not adapt to the change because India moved, right? So the lions simply went out because there was competition. What was the competition? The competition came after India collided with the Himalayas. Why? Because our national animal, the tiger, came from Siberia. It was not there. Okay, it came from Siberia. So it is, and the tigers were much more adapted to jungles. So they pushed the lions to Gir. Okay, the peacock. No peacocks in Africa or Antarctica or South America. From where did the peacock came? This is our national animal, bird. Came from Asia, right? Came from the Indo-Burmese area, right? So this is what happens when continents move, animals move, climate changes. If climate changes, then what happens? Only the sturdy survive. Only those who are open-minded survive. Those who live in the past do not survive. Charles Darwin. Those who live with a pragmatic view in the open and who are live to adaptation, they live. That is what evolution says. So let us see who lived and who got extinct. राईट. आपल्याकडं हिमालयामध्ये एक सेडिमेंटरी रॉक फॉर्मेशन्स आहे, शिवालिक. शिवाच्या नंतर नाव दिलेलं आहे. ओके. चंदीगड, देहराडून, ह्या जे छोटे छोटे नॉन हिमालयन हिल रेंजेस आहेत, दे आर कॉल्ड शिवालिक्स. राईट. आणि शिवालिक्स मध्ये आपल्याला जिराफचे मिळतात, कॅमलचे मिळतात, ऑस्ट्रिचचे मिळतात, याचे सगळे फॉसिल्स मिळतात. ओके. इन्क्लुडिंग ऑफ कोर्स अदर लाईक बफलोज अँड अदर थिंग्स. ओके. सो लेट अस सी व्हॉट. आणि आता आपण जास्त बोलणार नाही, आपण वी विल स्टार्ट फ्रॉम पेलिओझोइक, केम्ब्रियन. सो आय विल टेल यू द एज and then you enjoy what lives. So during the Cambrian there was something like what today's resemblance is like cockroach. बरेच लोक म्हणतात की 540 मिलियन इयर्स पासून हे जीवाणू आजपर्यंत इन द फॉर्म ऑफ कॉकरोच आहेत. दे हॅव सर्वाइव्ड इट ऑल. राईट. आणि या जीवाणूला काय म्हणतात? दे आर कॉल्ड ट्रायलोबाइट्स. राईट. केम्ब्रियन म्हणजे आपल्या भूखंडात कुठं मिळतं केम्ब्रियन? राजस्थान, पलाना बेसिन. ओके. बारमेड बेसिन, या इकडं आपल्याला हे दगड मिळतात केम्ब्रियन. आपण जे काळं मीठ खातो ना, बेसिकली जे चाटवर टाकतो आपण, ओके, रॉक सॉल्ट, दॅट रॉक सॉल्ट रेंज प्रॉव्हिन्स इन पाकिस्तान, ह्या वेळचं देण आहे. तर आपण जेव्हा काळी मीठ
काही म्हणजे भेळ किंवा ह्याच्या पदार्थावर टाकतो, तर रिमेंबर इट इज फ्रॉम 550 मिलियन इयर्स ओल्ड, जेव्हा हे जीवाणू होते. राईट, हिमाचलमध्ये आपल्याला सॉल्ट डिपॉझिट मिळतं, रॉक सॉल्ट, अँड इन सॉल्ट रेंज प्रॉव्हिन्स. त्यावेळेसचे जीवाणू कसे होते, दिस इज हाऊ दे वर. त्यावेळेचा तिथं सी होतो, इट वॉज नॉट इवन द तेथिस सी, इट वॉज अन ओपन सी, आणि नंतर मग ते लुप्त झालं. द सी इट सेल्फ वॉज स्लॅम्ड बिकॉज ऑफ इंडिया. सो ड्युरिंग केम्ब्रियन टाइम्स वी गेट दिस कॉकरेज लाईक लाईफ फॉर्म कॉल्ड ॲज ट्रायलोबाइट्स. ओके, मॉरोक्को इथे ब्युटिफुल, हे कमर्शियली सुद्धा अवेलेबल आहेत. राईट, सो दीज आर दी टाइप्स ऑफ ऑर्गॅनिझम्स दॅट लिव्ड. लोक म्हणतात की कॉकरेज इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ the evolution of this sort of form. And you know what cockroaches are. They are not going to go anywhere. They are not intelligent, but they are highly adaptable. And that is the key that Darwin said. If you do not change, if you live in the past, if you don't learn your lessons from the past, if you don't become pragmatic, you will become extinct. And therefore we should look at environment. आणि त्याच्या सोबतचे जे हे होते सायल्युरियन, that is younger than Cambrian, around 400 million years, you get such sea lilies, okay, that grow in the sea, right? These are called crinoids, right? वरचा जो क्रिनॉइड आहे तो मला वाटतं हे नॉर्वेचं किंवा अमेरिकन एक्झाम्पल आहे, आणि खालचे जे क्रिनॉइड्स आहेत दॅट इज बेसिकली फ्रॉम हिमाचल प्रदेश, त्याचे फॉर्मेशन. राईट, आपण जेव्हा स्पिती व्हॅलीला जातो तेव्हा पहिला जो दगड मिळतो आपल्याला, काळ जे कोळशासारखं शेल्स आहेत, त्याच्यात हे क्रिनॉइड्स आणि ट्रायलोबाइट्स मिळतात. राईट, दे आर व्हेरी मच, आय एम गिव्हिंग यू इंडियन एक्झाम्पल्स. उत्तराखंड मधले ट्रायलोबाइट्स फ्रॉम द ताल फॉर्मेशन. दॅट मीन्स जेव्हा आपण मसुरीला जातो, गन हिल पॉइंट फॉर एक्झाम्पल, ओके, दॅट इज ताल. आणि त्यात अजून एक सॉफ्ट रॉक आहे, जे शेल्स आहेत, त्याच्यात हे जीवाणू मिळतात, ट्रायलोबाइट्स. सो आय एम गिव्हिंग यू सम इंडियन एक्झाम्पल्स and some foreign examples. So there are sponges and there are crinoids to be got during Silurian, right? And then Devonian. Okay, Devonian is later on Gondwana land madun. म्हणजे आपले जे सीज होते त्यावेळेचे, ते काय झाले, they became warmer and the waters rose, and then what happened? The trilobite and crinoid like life forms were then तुम्हाला दिसू शकतं ते बॅकग्राऊंड मध्ये, you have the crinoids and the sponges in the diagram that you can see over there. आणि मग the Devonian हा जो आहे, मोठमोठे प्रकारचे, आणि खाली दाखवलेले आहे, you have a lot of crayfish and cartilaginous fish. आजचा जो बेसिकली शार्क्स आहेत त्या काळाचे आहेत. बेसिकली the non-bony fishes, basically the cartilaginous fishes developed during the Devonian, and they diversified. They were the dominant dadas of the sea. They dominated the seas. Okay, आणि काळ जसा बदलला तेव्हा काय झालं की पहिलं जे लँड प्लांट्स आहेत ते आले इन द पर्मो कार्बोनिफेरस. राईट, पर्मो कार्बोनिफेरस डिपॉझिट्स. आपले सगळे जे कोळशाचे खाणं आहेत, चंद्रपूरला आहेत, नागपूरला, रामटेकला आहेत, राईट, तालचीरला आहेत, सगळीकडे कोळशाची खाणं आहेत इंडियामध्ये. राईट, सिक्कीमला सुद्धा आहेत. त्या काळचे फॉरेस्ट आहेत. ओके, अँड दे आर, त्या काळचे फॉरेस्ट आज सुद्धा आहे. दे आर कॉल्ड नोटोफॉगस फॉरेस्ट. ओके, अँड द नोटोफॉगस फॉरेस्ट आर स्टील इन न्यूझीलंड. त्या काळचे फॉरेस्ट नोटोफॉगस, अँड दॅट इज वाय चार्ल्स डार्विन इज सो इम्पॉर्टंट जिओलॉजिकली. Not only for botanists and evolutionary biologists and zoologists, but even geologists. He was the first man who said that species diversify, because he did not say plate tectonics or continental drift, but he said many things. Okay, so I consider him to the father of plate tectonics, not Wegener or someone else. Right, he was very, very observant and really brilliant person. तर आज सुद्धा नोटोफॅगस फॉरेस्ट, हे म्हणजे गुगलमध्ये तुम्ही सर्च करता येईल. मी नकाशा दाखवलेला नाही, पण सुमात्रा आयलँड्स,
न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलियामध्ये आज सुद्धा असं जे आहेत हे प्रेझेंट डे प्लांट आहे आणि रिकन्स्ट्रक्शन आहे. असे प्रकारचे लिव्स कोळशात सुद्धा मिळतात. कोळसा तुम्ही बघितला तर त्याच्यावर फॉसिल्सचे ग्लॉसॉप्टेरिस सॉर्ट ऑफ फ्लोरा नोटोफॅगिस त्या काळचं पर्मो कार्बोनिफेरस त्या काळचं फॉरेस्ट अजून सुद्धा एक्झिस्टिंग आहे. इन साऊथ चिली नोटोफॅगिस फॉरेस्ट सेव्हरल स्पीशीज आर अवेलेबल, राईट. तर मी ते कॉम्प्लिकेट करत नाही विथ दी टेक्निकल जार्गन, जस्ट एन्जॉय. आणि मग त्या काळानंतर काय झालं की साऊथ आफ्रिकामध्ये बेसिकली वी हॅव व्हॉल्कॅनिझम अँड दे गॉट लुप्त, राईट. आणि व्हॉल्कॅनिझम झाल्यामुळं काय झालं, दी फर्स्ट डायनोसॉर्स गॉट चान्स. म्हणजे काय झालं, फ्रॉम युनिसेल्युलर वी वेंट टू मल्टीसेल्युलर. I will keep time, okay? I will stop at 8. From unicellular to multicellular, sea dominated, okay? The time of fishes, Devonian. तिथून काय झालं, we went to land, and then land plants first came up and they became dominant during the Permo-Carboniferous. आणि remember इंडियामध्ये we have all of these deposits. कोळसा आपला सगळा Permo-Carboniferous आहे, गोंडवाना लँड मधला. ती जे कोळसा आहे that was deposited in the southern hemisphere. Now we are in the northern hemisphere, right? So this is important to know that the कोळसा is coming from the southern hemisphere. त्या काळाचं हे फॉरेस्ट होतं. आणि काय झालं, काही काळानंतर पर्मियन आणि ट्रायसिकच्या जवळ काय झालं, साऊथ आफ्रिकामध्ये वी हॅड आपल्यासारखं जे दक्कनचा पठार आहे तसं त्या प्रकारचं कारूचा पठार निर्मिती झाली. आणि सायबेरियामध्ये सायबेरियन ट्रॅप झाले. त्यामुळं अ लॉट ऑफ हीट वॉज जनरेटेड ऑन दी अर्थ. लावारस पसरला, एशियामध्ये सायबेरियामध्ये पसरला, कारूमध्ये पसरला. आपलं जे श्रीनगर आहे बेसिकली द काश्मीर व्हॅली, तिथे पीर पंजाल जे माउंटन्स आहेत तिथे पीर पंजाल लावा फ्लोज वर इरप्टेड ड्युरिंग दॅट टाइम. आणि त्या उष्णमुळं काय झालं की जे पूर्वीचे रेप्टाइल्स आहेत किंवा ॲम्फिबियन्स आहेत ते लुप्त झाले. अँड सम ऑफ द रेप्टाइल्स बिकेम प्रोटो डायनोस अँड दे स्टार्टेड ग्रोइंग. ओके, सो ड्युरिंग ट्रायसिक वी गॉट beautiful development of small dinos first, and then they got specialized and they become dadas. They kept eating and they growing. आणि मग काय झालं, सगळ्यात वर्स्ट जे गोष्ट झाली ती होती की आपलं जे भूभाग आहे दक्कनचा पठार at 65 million years, you know Jurassic Park, you can see the movie, 65 million years, 65 million years, 65 into 10 raised to 6 years च्या वेळेस आपल्याकडं अग्निजन्य खडकाचा प्रदेश तयार झाला. कुठला, आपलं दक्कनचा पठार, डेक्कन ट्रॅप्स, लावारस. हे सगळे पुणे जे आहे हे लावारसानी त्या काळचा लावारस आहे. आणि सगळं जे पाषाण किंवा हे चतुर्शिंगी किंवा इवन सिंहगड हे सगळं लावारसाचं पराक्रम आहे. आणि त्यावेळेस काय झालं की जगात मास एक्सटिंक्शन झाला, कारण 500,000 स्क्वेअर किलोमीटर्स ऑफ लावा वॉज इरप्टेड. ओके, देयर वर अदर इरप्शन्स in Pir Panja, in Ladakh, okay, known as the कोहिस्तान आर्क. तिथे पण लावारस आयलंड आर्क मुळे झालं. आणि त्यामुळं काय जगात काय झालं, देयर वॉज अ कॅटास्ट्रॉफिक क्लायमेट चेंज बिकॉज ऑफ द डेक्कन ट्रॅप्स अँड द हायेस्ट बॉस दॅट इज द डायनासोर्स. So the previous ones I showed you were carnivorous and were herbivorous, म्हणजे शाकाहारी होते. आणि हे जे आहेत ते ॲडॅप्टेशन मुळे आणि मांसाहारी झाले, पण ते कुठं जाऊ शकले नाही आणि ह्या लावारसामुळं ते लुप्त झाले. दे कुड नॉट अडॅप्ट. आणि त्यावेळेसचे जे जे छोटे मॅमल्स होते, कारण काय झालं की life said, okay, every time there is a volcanic eruption we get extinct, we run, but we cannot run anymore because the energy released by the earth is so much, right? So there is a lot of changes in the lithosphere. The ground must say heat comes in, भूकंप होतात. In the hydrosphere there is a lot of changes. जास्त पाऊस पडतो, acidic rains होतात, acidification of the oceans.
the extinctions in the ocean take place. मेलेले जे जीवाणू आहेत, they consume more oxygen, biological oxygen demand. So oceans become anoxic. तिथे मास एक्सटिंक्शन होतात, जमिनीवर मास एक्सटिंक्शन होतात. पळू तरी कधीपर्यंत पळू. And so during our own lava flows in Pune, the world was a horrible place. Lot of heat, lot of gases, including hydrofluoric, hydrochloric, sulfur dioxide, carbon monoxide. हे सगळे gases ची उत्पत्ती झाली आणि life changed. And the small mammals that were there, they took front आणि ते काय म्हटले, that they created cholesterol, right? त्यामुळं we were more independent. We became warm blooded. म्हणजे cholesterol हे आता is a bad word, but actually cholesterol मुळे we could last the 3 ice ages. Heat, आपल्याला जाऊन ऊन शेकायची गरज नाही, जसं the dinosaurs were doing, किंवा साप करते आज सुद्धा, because we can burn our own fat and cholesterol gives us heat. So animals became mammals. They started becoming independent of the environment, and plants could not run, so they developed the process of polyploidy. That means organisms मध्ये 2 chromosomes असतात, X and Y असं in the animal thing, but in plants they took many chromosomes so that they could adapt, and that is called polyploidy. आणि जास्वंद जे आपण गणपतीला वाहतो, that is the best example of polyploidy. म्हणजे त्यांच्याकडे इतके chromosomes आहेत की they can be in different forms and different shape. त्या काळचं 65 million years जास्वंदचं फॉसिल आहे तिथं, आणि आजचं जास्वंद, राईट? कदाचित आपण वायवी जास्वंद गणपतीला वाहतो, मे बी इन दिस, ओके? सो मे बी, आय डोंट नो, राईट? So lot of colors, lot of adaptation, lot of insects came because आत्तापर्यंत जे plants होते, they were without flowers. So after Cretaceous, या लावा रसामुळे plants changed and they became, so there was color added to the world. Flowers developed, flowers pollination करण्यासाठी insects developed, okay? And some of the reptiles went as birds, and some of the proto mammals became mammals, and then of course we evolved into, तर हे जे आहे डायनोसॉर, हे याचं नावच आहे राजासॉरस नर्मदेन्सिस, ओके? हे खेडाजवळ मिळतो, कच्छ मध्ये मिळतो, ओके? अँड ऑल्सो ऑफकोर्स दिस एक्झाम्पल इज फ्रॉम नायजेरिया, राईट? त्या काळचा डायनोसॉर आहे. जबलपूरला सुद्धा डायनोसॉरचे रिमेन्स मिळतात, राईट? आणि मी सांगितलं शेवटी, आता 2 मिनिटात मी हे स्टॉप करणार, आणि देन मे बी वी कॅन टेक 1 क्वेश्चन. चंदीगडला आपण जातो, चंदीगडच्या वर आपण शिमलाला जातो, तेव्हा ऑन द वे देर इज अ फॉसिल पार्क, ओके? वन मस्ट विजिट, ओके? इट इज द शिवालिक फॉसिल पार्क, आणि त्यात बघा की व्हॉट आर द फॉसिल्स फाउंड. जायंट टर्टल्स, चार्ल्स डार्विनचा जो सगळ्यात महत्वाचं काम होतं ते गॅलोपॉगस आयलंडवर आहे, आणि आज सुद्धा गॅलोपस आयलंड कडे च्या ह्याच्यात we find these giant tortoise, land tortoises, right? तर भारतात सुद्धा तसे giant tortoises were there, okay? 15 million years to say 10 million years, okay? Even 27 million years something. So that is what you see. You see a lot of large tusking elephants. हे चंदीगडच्या एका म्युझियम आणि चंदीगडच्या जिओलॉजी डिपार्टमेंटला गेले तर तिथे 10-10 फुटाचे 20-20 फुटाचे एलिफिस टस्क अजून सुद्धा दिसतात, राईट? यू कॅन सी अ हिप्पो. आज आपल्या भूखंडात हिप्पोज नाहीत. ड्युरिंग दी शिवालिक्स वी गेट अ लॉट ऑफ फॉसिल्स, ओके? हिप्पोज, ऑस्ट्रिचेस, कॅमल्स, जिराफिडे यांचे फॉसिल्स मिळतात आज सुद्धा, ओके? अँड देन त्याच्यानंतर ते लुप्त झाले, कारण the Himalayas rose and we moved from temperate type of climate, non-grassland type of climate. From tropical climate we went to temperate climate as India moved towards Asia, and from there we started monsoon type of climate, and the animals that could not adapt to the monsoon type of climate, they became extinct. Ostriches, giraffes, hippos, they became definitely extinct. And also human, the oldest fossil ह्युमनॉइड फॉसिल इन इंडिया, म्हणजे जे प्रोटो एप्स आहेत किंवा होमिनॉइड आहेत, त्याचा नाव आहे
शिवा पिथिकस, त्याचं स्कल आहे इथं, राईट. इट इज नॉट ह्युमन बट इट इज ऑफ एन एप. हा सुद्धा फॉसिल शिवालिक मध्ये मिळतो. So the Indian areas show a lot of fossils, from unicellular to multicellular to dinosaurs, to coal deposits, forest, plant fossils. If you go to Ariyallur, म्हणजे Dalmia Cements is using most of the limestones during that time, and a lot of fossil is getting crushed for cement and other things. I'm just taking one name, but there are many names, okay, including government cement. And we are losing the forest, the fossil wealth. Shevti, we humans, it is our time. And what are we doing? We are creating nuclear explosions, 2,600 nuclear explosions on the ocean, on land, and in the stratosphere. How much of megatons of energy are we releasing in the atmosphere? And we don't want the climate to change. Why is that not discussed? How much of waste we generate? First world countries generate more waste. They consume the most petroleum. This is Deonar. We are creating islands of waste. You, me, I, me, myself, creating all this waste. And of course, lastly, we created another disaster. We don't know whether it was created in the laboratory, deliberately. It's a biological weapon. All of this is in the realm of speculation. The boss, not the cricketing boss, the boss, humans, are dominating. If there is any change, we are to be blamed, and we will be the first ones to get extinct. Okay, so thank you very much for this patient learning. I have not dealt with the type of fossils that probably you expect, but I thought I will tell you a story of our existence. Thank you very much. थँक्यू व्हेरी मच. आपण काही प्रश्नोत्तर घेऊ, पण त्याच्या आधी नेहमीप्रमाणे मी आभार मानीन रेमंड डोराय सरांचं, की खूप सुंदर लेक्चर दिलं सर. आणखीन आय ओपनिंग लेक्चर होतं. मुख्यतः तुम्ही जसं म्हटलात की फॉसिल्सचे टाईप जरी दाखवले नाहीत तरी फॉसिल्स मधनं आपल्याला काय कळू शकतं याच्याविषयी तुम्ही खूप सुंदर माहिती दिलीत. आणि त्याचबरोबर भारतामध्ये काय काय होतं पूर्वीच्या काळी जीवांच्या ह्याच्यात, त्याच्याबद्दलही खूप सुंदर माहिती दिली. आणि सगळ्यात शेवटी मुख्यतः आपण माणूस या पृथ्वीवरती कसा विध्वंस करतोय या अगदी छोट्याच्या पण फार परिणामकारक तुम्ही सांगितलं. तर या सगळ्याबद्दल जीविदा आणखी सर्व पार्टिसिपंट तर्फे तुमचे आभार मानतो. थँक्यू व्हेरी मच सर. थँक्यू. आपण सुद्धा फॉसिल होण्याच्या कगारवर. Right. Yes, sir. So we are heading towards 6th extinction. Exactly. Yeah. Okay. Yeah. And I'll tell you one thing, that the large continental flood basalts such as the Karoo किंवा Siberian traps किंवा जे डायनोसॉर एक्सटिंक्शन झाले, कॉन्टिनेंटल फ्लड बेसॉल्ट म्हणतात. म्हणजे व्हॉल्युमिनस लावास, आपलं जसा दक्कनचा पठार आहे, म्हणजे कच्छ पासून तेलंगणा आणि अमरकांतक पासून गोव्यापर्यंत, ओके, आणि 1 किलोमीटर जाडीचा किंवा थिकनेसचा प्रदेश आहे लावारसाचा. हा 1 मिलियन पर्यंत लावारस एक्युमुलेट होत होतो, राईट. आत्ता जे होतोय, वी आर सस्पेक्टिंग that the holy city of Medina, unfortunately, is where that sort of volcanism is happening. And if Medina has 3 volcanoes. If Medina is a continental flood basalt event, then Medina say it will start and it will last for 1 million years. So we are really worried as to if there is a continental flood basalt आपल्या Deccan सारखं, among all of our existence is in threat. Of course, 1 million is a long time, but it's time to think. Sorry. सर, तुमच्या लेक्चर मधनं एक मला अजून आठवण झाली. आम्ही ग्रेटर रन ऑफ कच्छला बऱ्याच वेळा जात असतो, आणखी तुमचं पण काम तिथे आहे. आणि त्यातनं तुम्ही जो विषय मांडलात की आपलं हे सर्व फॉसिल्स मधनं अनेक गोष्टी करतायत, पण तिथे सिमेंटच्या याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात फॉसिल्स नष्ट होत आहेत. त्यामुळे आपण आपला हेरिटेज, हो, आपण हेरिटेज आपला घालवतो आहोत, जिओ हेरिटेज. खूप वाईट वाटतं सर तिकडे गेल्यावरती. देश का मिट्टी कौन सा तो टाइल, okay, is a bad advertisement, because exactly is a bad advertisement.
ओके. कच्छमध्ये मोस्ट ऑफ दी शेल्स ज्याच्यात जीवाणू आहेत, आपण वी शुड हॅव सस्टेनेबल डेव्हलपमेंट. आणि आता ते काही फॉसिल फुलरा लाईमस्टोन, आमचे काळे सर आहेत इथे किंवा कांतिमती कुलकर्णी आहे, सरांना माहिती आहे, दे आर डॉक्युमेंटिंग द फॉसिल कंटेंट ऑफ फुलरा लाईमस्टोन. फुलरा लाईमस्टोन आता एक फक्त चादर बिटवीन टू माइन्स राहिलेली आहे आणि एक स्ट्रीम मध्ये खाडी रिव्हर सेक्शन मध्ये फुलरा लाईमस्टोन आहे. दॅट इज द एंड ऑफ फुलरा लाईमस्टोन. राईट. खूपच सॅड सिच्युएशन आहे. आपण जिओ हेरिटेज कडे खूपच आपलं दुर्लक्ष होतंय, तर ते ह्या लेक्चरच्या निमित्ताने आपल्याला कळलं. मी लोकांना प्रश्न विचारायच्या आधी शेवटची 1 मिनिटं घेतो की याच्यामध्ये आपण ही जी व्याख्यानमाला केली, तर त्याच्यासाठी आपल्याला ज्यांनी लेक्चर घेतली तर डॉक्टर श्रीकांत कार्लेकर सर, डॉक्टर प्रमोद हनमकोंड सर, डॉक्टर मंजिरी भालेराव, आणखीन आजचे डॉक्टर रेमंड स्वामी, या सगळ्यांचे आभार मानू की त्यांच्यामुळे आपल्याला ह्याच्यातनं एक वेगळी दुनिया की जी आपल्या समोर आहे पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय, तर त्याच्याबद्दलची खूप सुंदर माहिती मिळाली. त्या चौघांचे मी या ठिकाणी आभार मानतो. जीविदातर्फे जिओ क्लब म्हणून सतत चालूच आहे, तर ज्यांना जिओ सायन्स मध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांनी माझ्या पर्सनल नंबरवर व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे 9421019313. मी चॅटबॉक्स मध्ये टाकतो, तर त्याच्यात तुम्ही जॉईन व्हा. आम्ही आता याच्यानंतर काही दिवसातच आयलंड वरती एक कोर्स करतो आहोत ऑनलाईन, तर ज्यांना इंटरेस्ट असेल तर त्यांनी मला जॉईन पाठवायला हरकत नाही. सो हे आमचे पुढचे कार्यक्रम आहेत. एक मॅमल्स वरती सुद्धा आम्ही कोर्स करणार आहोत, तर ज्यांना त्याच्यात इंटरेस्ट असेल त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करा. ओके, सॉरी. बाकी सर्व कोणाला पार्टिसिपंट्सना प्रश्न असतील तर प्लीज विचारा. हॅलो सर. हॅलो. हा, विचारा मॅडम. हा, येस सर. एखादा दगड किती वर्ष जुना आहे हे आपण ओळखू शकतो का? हो, फर्स्ट ऑफ ऑल फॉसिल वर आहे, त्याला इंडेक्स फॉसिल म्हणतात. राईट. इंडेक्स फॉसिल म्हणून असतात. तर आपल्याला माहिती आहे, जसं ते मी दाखवलं ट्रायलोबाइट, हे ट्रायलोबाइट जे आहेत ते अर्थ हिस्ट्रीमध्ये फक्त केम्ब्रियन, सायल्युरियन आणि लास्ट ऑर्डिव्हिशन पर्यंत होते. सो वी कॅन अंडरस्टँड की हे फॉसिल वरून किती ओल्ड आहे रॉक. दुसरं जे आहे, मी जसं सांगितलं की अणुकिरण किंवा रेडिओ ऍक्टिव्हिटी वरून करता येतं आपल्याला. कारण तुम्हाला माहिती असेल की युरेनियम हा जो आहे तो मदर एलिमेंट आहे आणि त्याचे डॉटर्स जे आहेत डिसइंटिग्रेशन मुळे इट फॉर्म्स आयदर थोरियम or it forms lead ultimately, right? So if you find तुम्ही जर एका दगडात घेतलं, फॉर एक्झाम्पल हा दगड घेतला, आता हा बागचा दगड आहे आणि ह्याच्यात यू कॅन सी फॉसिल्स, राईट, ह्याच्यात. ओके. बाग हा जो आहे दगड तो बेसिकली नर्मदा नदीच्या बाजूनी जे 65 मिलियन इयर्स अगो समुद्र सपाटी बेसिकली वॉटर लेवल इन्क्रीज झाली, तर जमिनीवर जबलपूर पर्यंत सी गेलं होतं आणि त्यावेळेस हे रॉक आहे आणि त्याच्यात फॉसिल्स आहेत. राईट. सो दीज आर बेसिकली क्लॅम्प्स, म्हणजे जे शिंपल्या आहेत बेसिकली ऑयस्टरचे ते आहेत हे. राईट. सो इट मीन्स दॅट द सी वॉज शॅलो आणि 65 मिलियन जेव्हा. ओके. तर असे काही फॉसिल्स आहेत. तर आपण काय करतो, हे रॉकचा तुकडा घेतो आणि मग त्याला क्रश करतो आणि मग त्याच्यातलं युरेनियम कॉन्टेंट काढतो आणि थोरियम कॉन्टेंट काढतो किंवा लेड कॉन्टेंट काढतो. राईट. आणि वी नो दॅट फॉर 1 ग्रॅम ऑफ युरेनियम टू कन्वर्ट टू थोरियम इट टेक्स सो मेनी मिलियन इयर्स. सो हाऊ मच? असं दिस इज कॉल्ड जिओक्रोनॉलॉजी अँड आयसोटोप जिओलॉजी. या वेगळ्या वेगळ्या मेथड्स आहेत त्याच्यातून आपण एज काढू शकतो. राईट. सो दॅट इज अ केमिकल मेथड ऑफ जिओक्रोनॉलॉजी. फक्त भूगर्भशास्त्रातच होतं. राईट. वी आर द जिओलॉजिस्ट आर द टाइम कीपर्स ऑफ द युनिवर्स. आम्ही टाइम बरोबर खूप खेळतो. तर एव्हरी रॉक कॅन बी डेटेड बाय सम मेथड. Right. Every rock can be dated by some method. If there are fossils, it becomes easier to date. Right. For example, सूर्यकिरणामुळे काय होतं, जेव्हा आपण फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक हाडाचं तुकडं मिळालं, सो देर इज अनदर मेथड. राईट.
जेव्हा जिवंत असते तेव्हा ते काय करतं, वी टेक इन ऑक्सिजन अँड गिव्ह आउट कार्बन डायऑक्साईड, राईट. बट वेन वी डाय, आपण श्वास घेणं बंद करतो. त्यामुळं काय झालेलं आहे, जे आपल्या हाडात कार्बन डायऑक्साईड आहे, दॅट इज कार्बन 14, राईट. दॅट स्टार्ट्स डिसइंटिग्रेटिंग टू इट्स डॉटर, आणि मग ते रेशो काढतो. आणि म्हणून ती जी हाड आहे ती किती वर्षापूर्वी मेलं, ते जे काय जीवाणू किंवा प्राणी आहे ते, दॅट वी कॅन डिटर्मिन. पण त्यासाठी इट इज अन हाय एंड कटिंग एज टेक्नॉलॉजी आहे. आपल्या देशात फार कमी ठिकाणी हे फॅसिलिटी आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की आपण आता पुणे विद्यापीठात सेंट्रल इन्स्ट्रुमेंट फॅसिलिटीमध्ये सगळ्यात उत्कृष्ट म्हणजे 2-3 कोटीचा एक इन्स्ट्रुमेंट आता इन्स्टॉल करतोय. इट इज कॉल्ड एज लेझर एब्लेशन ICP-MS, राईट. अँड सो लेझरनी आपण काय करतो, या रॉकला ड्रिल करतो आणि त्याचं पावडर आपण घेऊन जातो आणि देन वी विल अनालाइज, सो वी कॅन डू डेटिंग. ओके, सो वी हॅव इन्स्टॉल्ड दॅट इन्स्ट्रुमेंट. अँड द लेझर कोविडमुळं ऑपरेशनल नाही आहे आता, इन द सेन्स दॅट त्याचं लेझर येऊन पडलेलं आहे, पण ते इन्स्टॉल आहे. तर आपण आता हे स्टार्ट करणार आहे, किंवा बरेच ठिकाणी आपण हे करू शकतो, राईट. सॉरी सर, कार्बन डेटिंगनी पण आपण शोधू शकतो ना? हो, तेच मी म्हटलं. बोन्स आणि जे शिंपले आहेत, शेल्स, चुनखडी, जसं आपल्याला यू फाइंड चुनखडी म्हणजे सॉइल मध्ये कॅल्क्रिट्स असतील किंवा स्टॅलेक्टाइट स्टॅलेगमाइट्स, हे जे आहेत, दॅट कॅन ऑल्सो बी डेटेड. आणि हे जे लेझर ॲब्लेशन मेथड आहे त्यांनी तर आपण डेट करू शकतो. तर पास्ट क्लायमेट्स ऑल्सो वी कॅन फाइंड आउट व्हॉट इज द एज ऑफ द रॉक. सर, एक प्रश्न चॅट बॉक्स मध्ये आहे. Sorry. वाय आर सच साइट्स, म्हणजे आपण GRK ची गोष्ट करत होतो तसं, ग्रेटर रनची, वाय आर सच साइट गिव्हन कन्सिडरेशन फॉर प्रोटेक्शन, त्याला प्रोटेक्शन का दिलं जात नाही? फर्स्ट थिंग इज, आम्ही जे भूगर्भशास्त्रज्ञ आहेत ना, जॉग्राफर्स आर नॉट लाईक दॅट. काळेकर सर इज ओव्हर हिअर. ते खूप रीच आउट करतात लोकांना. पण जिओलॉजिस्ट आर शाय गायज, त्यांना माहिती असेल तर त्यांच्या पुरतच, सेल्फिश गाय म्हणू शकतात. ते हे गोष्ट सांगतच नाहीत, लोकांपर्यंत पोचतच नाही. जर लोकांना माहिती असेल तर ते ऑटोमॅटिकली त्याला, मग आपलं जसं दे आर मेनी थिंग्स ऑलरेडी ना, आपल्या संस्कृती आणि आपल्या जे रिलिजन आहे बेसिकली, ह्यात ते जडलेले आहेत, राईट. शंकराचे जता, दे आर रोप्स ऑफ लावा, आपण ते प्रिझर्व केलेले थ्रू रिलिजियस दिस थिंग. पण सायन्स हॅज फेल्ड अँड जिओलॉजिस्ट आर रिस्पॉन्सिबल फॉर दे डू नॉट कम्युनिकेट. पोखरणच्या बेसला, जिथं न्यूक्लिअर एक्सप्लोजन झालेले आहेत, त्याच्या बेसला वी हॅव केम्ब्रियन लाईमस्टोन, पोखरण लाईमस्टोन, राईट. त्याच्यात कितीतरी जीवाणू असतील. ओके, वी डिड नॉट हॅव रिसर्च. आणि ते केम्ब्रियन असल्यामुळं हे जे ट्रायलोबाइट्स आणि क्रिनॉइड्स मी दाखवलं तुम्हाला, ते त्याच्यात आहेत. ते मेल्यानंतर त्यांचं ऑइल झाले. सो केम्ब्रियन, ब्रिटिश पेट्रोलियमचा चिन्ह जो आहे तो शेल आहे, पेक्टिन, दॅट इज ऑल्सो केम्ब्रियन, राईट. तो ब्रिटनमध्ये केम्ब्रियन ऑइल मिळालं, पण आपल्याला माहिती नव्हतं किंवा आपण ते हेच केलेलं नाही. मग अरविंद केजरीवाल यांनी हे केलं, कौडियों के दाम में हमारे जो है ऑयल फील्ड्स बेचे, हमको मालूम ही नहीं था वो केम्ब्रियन है, हमको मालूम था बट वी डिड नॉट एक्सप्लोर केम्ब्रियन ऑइल. ब्रिटिश पेट्रोलियमनी ती ब्लॉक घेतली ONGC कडून आणि मग बारमेडला ऑइल शोधून काढलं त्या केम्ब्रियन रॉक्स मध्ये, आणि बारमेडचा कंप्लीट चेहरा बदललाय आता because of that petroleum. So not only knowing fossil is not important, it has economic signatures. कारण त्या काळात काहीतरी environment of deposition है. So we were only looking for oil in the tertiary formations, 65 million and less, right? We were not looking for Cambrian oil. And British Petroleum really took it, I do not know कौडियों के दाम में. म्हणजे जिओपॉलिटिक्स बघा याचं, व्हेरी इम्पॉर्टंट जिओपॉलिटिक्स. सो द एलिगेशन वॉज करेक्ट, but the explanation was not given why we gave it.
because our geoscientists did not take interest. They said it's a tertiary oil field. आता तुम्ही कच्छ म्हटलं सर, it's a Mesozoic oil field. We will strike oil in Kutch. There is some exploration already done and completed. That time the oil was the cost of extraction of oil was higher. Oil was there, is there, but the cost of extraction was higher. आजच्या दराने we can extract oil from the Kutch basin. So these are all important lessons for us. देश निर्माण करना है तो geologists must start coming out and speaking. That is very important, right? Thank you very much, sir. Colgate also the same thing happened, right? Why? Because our coals have a lot of ash content. They have a lot of sulfur dioxide. So no one will buy them, right? So it is cheaper now to import coal from Mozambique and Indonesia. आपल्या कोकणात ते होतंय, right? रत्नागिरीच्या वर we have coal coming from outside. No one will buy this coal because environmentally they are not sound. So there is a lot of things associated with this. पण geologist काय बोलत नाही, आमचं चूक आहे. That is why I took this challenge. I am not a fossil expert. पण ही जी मेसेज आहे ते देणं खूप महत्वाचं आहे. खूपच महत्त्वाचा मेसेज आहे. Thank you. थँक्यू. Yeah, Yes. I thank you for giving me this opportunity. शेवटचा प्रश्न घेऊया आपण, संवाद sir. झाले त्यामुळे Yes, sir. उशीर होतोय. Sorry, sir. कोणाचा हा प्रश्न आहे का? विचारा Yes, please. पटकन. सर आपण ते ऑक्सिजनचं तुम्ही सांगितलं Correct. की आईस मध्ये ट्रॅप होतो. Hmm. तर मला एक विचारायचं की हिमालयन रिव्हर्स ज्या आहेत, Good. गंगा वगैरे, तर Good. त्याच्यामध्ये ऑक्सिजन जास्त असतो आपण असं म्हणतो, हा. हायर अल्टिट्यूड असून सुद्धा. तर ते काय कारण असू शकेल? नाही, तुमचा प्रश्न परत विचारा. म्हणजे ऑक्सिजनचं प्रमाण आपण म्हणतो, नदी हा. गंगा नदी आहे, हा. त्याच्यामध्ये ऑक्सिजन जास्त असतो इतर नद्यांपेक्षा असं आपण म्हणतो. चुकीचं आहे. चुकीची माहिती आहे. अच्छा. ओके. इफ यू लुक ॲट द बायोलॉजिकल कंटॅमिनेशन, हा. तर रुद्रप्रयाग पासून बायोलॉजिकल कंटॅमिनेशन खालपर्यंत आहे. हा. कारण ऑल सिवरेज इज डिस्पोज्ड. The Ganga Jal is actually a problematic thing biologically. It is also a sensitive issue. माहिती आहे का? It is a very sensitive issue. कारण रुद्रप्रयाग आणि खाली कॉन्फ्लुएन्स नंतर इवन ॲट देहराडून, हाडकी पौडी किंवा ऋषिकेश मध्ये the biological demand or is very high. So it is Okay. not oxygenated anymore. म्हणजे सगळं काय सिवरेज तिथे डंप होतंय. That is why Ganga Action Plan. हो, पण ओरिजिनेट होते तिथे गंगोत्री. इवन इन गंगोत्री हा. जे मी विजिट केलेले आहे, हा. इवन इन गंगोत्री वी गेट E. coli. कारण people misuse that facility, tourist, Oh. religious tourists. So E. coli is predominant in the Ganga rivers. ओके. Leave other things, trace elements. काही trace elements जे आहेत आर्सेनिक वगैरे, हे बेसिकली त्या ग्रॅनिटिक रॉक्स मधूनच येते. दॅट इज अ डिफरंट थिंग. म्हणजे नॅचरल आणि आंथ्रोपोजेनिक माणसाने टाकलेले हे प्रॉब्लेम आहे. आणि फक्त गंगाचं नाही, सगळ्याच नदीचं, गोदावरीचं आहे, कृष्णा, मुळा, मुठा, राईट. सो त्यामुळं आपण मुंबईत बघतो सगळे सिवेज टाकले, तर काही ठिकाणी आपल्या इकडं होतं सगळे एका दिवशी, बिकॉज द ऑक्सिजन डिमांड इज सो हाय अँड पोल्युशन. आपण जसं सगळं निर्मळ टाकतो किंवा हे टाकतो. सो वेन वी पुट ऑर्गॅनिक मटेरियल इन टू आवर रिव्हर्स, व्हॉट हॅपन्स, इट स्टार्ट्स डिजनरेटिंग, इट अटॅक्स द ऑक्सिजन. सो द कासव, द फिश, द फ्रॉग, जे आपले म्हणजे विष्णूचे काही अवतार आहेत, राईट. सो दे बेसिकली अट्रॅक्ट ऑक्सिजन. ऑक्सिजन लॉक होतो आणि द वॉटर बिकम्स एनॉक्सिक. त्यामुळं वन डे यू फाइंड ऑल द फिशेस अप मेलेले. आपल्या नदीमध्ये मरतात, समुद्र किनारे फक्त सगळे मासे उलटे मेलेले. का मरतात ते? दिस बिकॉज द बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड इज टेकन बाय ऑर्गॅनिक मटेरियल, राईट. त्यामुळं आपण जेव्हा नदीत वाहतो काही गोष्टी, स्पेशली ऑर्गॅनिक मटेरियल, म्हणजे आपल्याला वाटतं की बाबा हार आहे किंवा हे, पण त्याच्यामुळं त्या नदीचं ऑक्सिजन लेवल चेंज होतो. ओके. आणि ऑक्सिजन लेवल चेंज झाल्यानंतर पीएच चेंज होतं, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी.
so it's a big mess, Oh. right? So anything, any sewerage, आपल्याला काय वाटतं की आपण भात टाकतोय, हा. पण तुम्ही बघून करून पहा घरात, हम्म. राईट? हम्म. तुम्ही जर ऑर्गॅनिक मटेरियल एका फिश टँक मध्ये ठेवलं, हम्म. जेवण जरी असेल तर इट टेक्स ऑल द ऑक्सिजन फ्रॉम द वॉटर आणि द फिश डाईज. अच्छा. सो आपल्याला वाटतं की जसे आपण टेम्पल्स मध्ये किंवा त्याच्या भोवती लेक वी आर फीडिंग, दॅट इज अ प्रॉब्लेम. सो लॉंग एज द ऑर्गॅनिक मटेरियल इट्स, इवन द फिश फीड गेट्स सेटल्ड आणि ऑक्सिजन डिमांड गोज डाऊन. ओके. तर आपल्या नदींचं अवस्था, आपले फ्रेश वॉटर बॉडीजची अवस्था किंवा सॉल्ट वॉटर बॉडीजची अवस्था हेच आहे की टू मच ऑफ ऑर्गॅनिक मटेरियल रिड्युसेस ऑक्सिजन, increases carbon dioxide, carbon footprint in the water, destruction of animal life. थँक्यू सर. थँक्यू व्हेरी मच सर. थँक्यू सर. खूप सुंदर मुद्द्यावरती आपली व्याख्यानमाला संपते. थँक्यू व्हेरी मच सर की तुम्ही म्हणजे शेवटचं तुम्हाला म्हटलं होतं की याचं तुम्ही घेतात, आणखी परफेक्ट नोट वरती तुम्ही व्याख्यानमाला संपवताय. त्याबद्दल फार थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. कारलेकर सर, तुम्हाला काही बोलायचं आहे शेवटी? हा, नाही सर, इट वॉज ए वंडरफुल लेक्चर. खूप छान झालं. सर छोटी मुंह बडी बात ऐसा ना हो. खूपच छान झालं. पण म्हणून मी सांगितलं देवर मेनी रिझन्स फॉर विच आय वॉज नर्वस. एक भाषा आणि एक्झॅक्टली, राईट. ओके, थँक्यू व्हेरी मच. गुड नाईट. आपण याबरोबरच या व्याख्यानमालेचा एंड करतो आहोत. सो गुड नाईट, स्टे होम, स्टे सेफ. सगळ्यांना लवकरच आपण या कोरोनाच्या महामारीतनं बाहेर पडून पूर्वीचं जीवन जगायला लागू अशी आशा व्यक्त करतो आणि ही व्याख्यानमाला संपवतो. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू सर. थँक्यू. गुड नाईट. थँक्यू. गुड नाईट. हॅलो सर.